ज्ञानेश्वरी भावानुवाद अध्याय 9वा राजविद्या राजगुह्य योग. तरी अवधान एकले दीजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. ब्रह्मसुखाची इच्छा असेल तर केवळ एकदा माझ्याकडे अवधान द्या, मग तुम्ही सर्व सुखाला म्हणजे ब्रह्मसुखाला पात्र व्हाल. हे माझं बोलणं अगदी स्पष्ट असून ते प्रतिज्ञापूर्वक आहे का आपण ऐका. परी प्रौढी न बोले होजी, तुम्हा सर्वज्ञांच्या समाजी. देयावे अवधान हे माझी विनवणी सलगीची. जी म्हणजे गुरुदेव, तुम्ही सर्वज्ञ असणाऱ्या समाजाचे आहात. तुमच्यापुढे मी आढ्यतेने बोलत नसून अवधान द्यावं ही माझी प्रेमाची विनंती आहे. काजे लळे यांचे लळे सरती, मनोरथांचे मनोरथ पुरती. जरी माहेरे श्रीमंते होती तुम्हायसी. श्री गुरु हे माहेर आहे. जर माहेर आपल्याप्रमाणे श्रीमंत असेल तर लढिवाळपणांचेही लाड पूर्ण होईल, मान्य होतील. मनोरथांच्याही इच्छा पूर्ण होईल, किंबहुना मनोरथाचे मोठे मनोरथ देखील पूर्ण होतील. काही ज्ञानेश्वरीत मनोरथाचे मनोरेपुरती असा पाठभेद आहे. तुमचे या दिठी वेयाची ये ओले, सासिन्नले प्रसन्नतेचे मळे. ते सावली देखोनी लोळे श्रांत जिमी. तुमच्या कृपादृष्टीच्या ओलाव्याने प्रसन्नतेचे मळे बहरलेले आहेत. गुरुदेव, मी त्या प्रसन्नतेच्या सावलीत दमलेलो असल्यामुळे लोळत आहे, विश्रांती घेत आहे. प्रभू तुम्ही सुखामृताचे डोहो, म्हणून या फुलिया स्वेच्छा ओलावाला हो. तेथ जरी सलगी करू बी हो तरी निओके पा. प्रभू, आपण सुखरूपी अमृताचे अथांग डोह आहात, म्हणून आम्ही आपल्या इच्छेने ओलावा किंबहुना गारवा घेत आहोत. इथं जर आम्ही आदरापोटी लढिवाळपणा करण्यास घाबरलो तर आम्ही गारवा मिळून शांत कसे होणार. ना तरी बाळक बोबडा ओली, वाकुडा विचुका पाऊली. ते चोज करुनी माऊली रिझे जेवी. तेवी तुम्हा संतांचा पडियावो, कैसे नितरी आम्हावरी हो. या बहुवाळू किया जी आहो सलगी करीत. लहान मूल प्रथम बोबडं बोलतं. चालणं शिकताना पावलं मागे पुढे पडतात. आई त्याला प्रोत्साहन देत कौतुक करते आणि आनंदीही होते. त्याप्रमाणे मी आपलं प्रेम कोणत्याही प्रकारे आमच्यावर यावं किंबहुना असावं या प्रबळ इच्छेने गीतार्थ सांगण्याचा लढिवाळपणा करत आहे. वाचूनी माझी बोलती ये योग्य ते, सर्वज्ञ भवा दृश्य श्रोते. काय धड्यावरी सारस्वते पडोसी कीजे. आपल्यासारख्या सर्वज्ञ श्रोत्यांच्या सभेत अवधान द्या, मग पात्र व्हाल. हे बोलणं योग्य ते वाचून आहे. काय सरस्वतीच्या मुलाला धडे पाठ करून शिकवावं. अवधारी आवडे ते सना धुंदुरू, परी महा तेजी न मिरवे काय करू. अमृताची या ताटी ओगरू, ऐसी रस सोय कैंची. गुरुदेव ऐका, काजवा हवा तेवढा मोठा असला तरी सूर्याच्या महातेजापुढे त्याचं मिरवणं शोभत नाही. अमृताच्या ताटात वाढता येतील अशी पक्वान्न कशी असणार. हा हो हिम करासी विंजने, की नादा पुढे ऐकवणे. लेनियासी लेणे हे कही आथी. गुरुदेव हे असं आहे जसं शीतल चंद्राला वारा घालावा किंवा नाद ब्रह्मापुढे गायन ऐकवणं अथवा अलंकाराला अलंकार घालावं, हे असं कुठे असतं का. सांगा परिमळे काय तुरंबावे, सागरे कवने ठाई नहावे. हे गगनची आडे आघवे, ऐसा पवाडू कैंचा. तैसे तुमचे अवधान धाये, आणि तुम्ही म्हणा हे होये. ऐसे वक्तृत्व कवना हे जेने रिझा तुम्ही. आता तुम्ही सांगा, सुगंधानं कशाचा वास घ्यायचा. समुद्राने कुठे आंघोळ करायची. आकाश ज्यात सामावलं आहे असा अवकाश कुठे आहे. त्याप्रमाणे तुमचं अवधान तृप्त होऊन तुम्ही म्हणाल, काय व्याख्यान आहे. असं वक्तृत्व जगात कोणाकडे आहे, जेणेकरून तुम्ही त्या वक्तव्यावर रिझाल किंबहुना प्रसन्न व्हाल. तरी विश्व प्रगटिती या गभस्ती, काय हाती वेन न किजे आरती. का चुळोदके अपांपती अर्ध्यने दिजे. असं असलं तरी विश्वाला प्रकाशित करणाऱ्या सूर्याची वात हातात धरून आरती केली जात नाही काय, अथवा चुळभर पाण्याने समुद्राला अर्ध्य दिलं जात नाही का. प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, आणि मी दुबळार्ची तशी भक्ती. म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकारल की. हे प्रभू, आपण साक्षात मूर्तिमंत शंकर आहात, किंबहुना शंकराची मूर्ती आहात. मी दुबळा भक्त आहे
आपली पूजा शब्दाने करीत आहे. म्हणून बोल सामान्य आहेत असं जरी वाटलं तरी आपण त्याचा स्वीकार करणार आहातच. बाळक बापाची येता टिरिगे आणि बापा तेंच जेवू लागे, किंतो संतोषले निवेगे मुखची ओढवी. तैसा मी जरी तुम्हा प्रती चावटी करीतसे बाळमती, तरी तुम्ही संतोषी जे ऐसी जाती प्रेमाची असे लहान मूल बापाच्या ताटात हात घालतं आणि बापाला आपल्या लहानशा हातानं जीव घालतं. पिता आनंदित होऊन वेगाने तोंड पुढे करतो, त्याप्रमाणे मी तुमच्याजवळ बालबुद्धीने बडबड करीत आहे. आपली आणि पित्याची जात ही प्रेमाची आहे. माझ्या बडबडीचा निश्चितपणे आपल्याला संतोष होईल. आणि तेने आपुलेपणाचे निमोहे तुम्ही संत घेतले असो बोहे, म्हणून केली ये सलगीचा नो हे आभार तुम्हा. आणि पिता व गुरु या नात्याने मला तुम्ही आपलं मानलं आहे. त्या आपुलकेच्या प्रेमाने तुम्ही संत फार भारलेले आहात, म्हणून मी केलेल्या लढिवाळपणाचा भार तुम्हाला वाटणार नाही. अहो तान्हयाचे लागता झटे, तेने अधिकची पान्हा फुटे, रोष प्रेम दुनवटे पडियंताचे नी, मनोनी मजले कुर वाचोनी बोले, तुमचे कृपाळूपण निदैले, तेचे इले ऐसे जी जाणवले या लागी बोलिलो मी. हे रवी चांदिने पिकविजत आहे चेपणी, की वारया घापता हे वाहनी, हा हो गगनासी गवसनी घालिजे केवी, ऐका पाणी ओथी जावे न लगे, नवनीती माथुला न रिगे, देवी लाजिले व्याख्यान निगे देखो निजयाते. एरवी चांदण्याला अडीत घालून कोणी पिकवतं का? वाऱ्याला जाण्यासाठी कोणी मार्ग करून द्यावा लागतो का? किंबहुना कोणी वाऱ्याला गती देतं का? अथवा अहो आकाशाला गवसणी कशी घालावी? ऐका, पाण्याला पातळ करावं लागत नाही. तयार झालेल्या लोण्यात पुन्हा कोण रवी घालणार? किंबहुना लोण्यात रवी शिरत नाही, हे स्वाभाविक आहे. त्याप्रमाणे माझं व्याख्यान आहे, देखोनी जयाते याचा अर्थ गीता नसून गीतार्थ आहे. गीतार्थाचा आवाका पाहून व्याख्यान लाजत आहे, संकोचित होत आहे. चांदणं पिकवणं, आकाशाला गवसणी घालणं इत्यादी दृष्टांतात एक एक सिद्धांत आहे. चांदणं शांत आहे, त्याप्रमाणे गीतार्थ शांत प्रधान आहे. त्याला पिकविण्याची गरज नाही, म्हणजे त्यात आणखी काही करू नये. गगनाला गवसणी घालता येत नाही, त्याप्रमाणे गीतार्थाचा आवाका आहे. इतर दृष्टांताचं चिंतन आपण स्वतः करावं. हे असो शब्द ब्रह्मजिये बाजे, शब्द मावळले या निवांत निजे, तो गीतार्थ मराठी या बोलीजे हा पाडकाई, परी ऐसी आई मज धिवंसा, तो पुढती याची एकी आशा, जे धिटिंवा करुणी भवदृंशा पडियंतया हो आवे. हे असू दे, परमात्म्याचं वर्णन करून जेव्हा शब्द मावळतात तेव्हा वेद ज्या बाजेवर झोपतो ती बाज म्हणजे गीतार्थ होय. हा गीतार्थ मराठीत सांगण्याची योग्यता आहे काय? परंतु तरी माझ्यात गीतार्थ सांगण्याचं धैर्य आहे. या धीटपणात पुढे एक आशा ठेवण्यात आली आहे. आपल्यासारख्याच्या प्रेमावाला पात्र व्हावं, किंबहुना आवडतं व्हावं. चिंतन. शब्द ब्रह्म म्हणजे वेद. परब्रह्माचं वर्णन नेती म्हणून वेदानं केलेलं आहे. असा नाही हे व्यतिरिक्त व्याप्ती आहे. असा आहे म्हणून शब्द ब्रह्माला सांगता आलं नाही. इथं शब्द मावळतात, रात्र झाल्यानंतर बाजेवर माणसं झोपतात, त्याप्रमाणे शब्द ब्रह्म गीतार्थ रूपी बाजेवर झोपतो. अर्थात गीतार्थ एवढा मोठा आहे, त्याला मी मराठीत आणतोय केवळ आपलं प्रेम मिळावं म्हणून, आपल्याला मी आवडावा म्हणून. हा विषय पुढे अनेक वेळा येणार आहे. तरी आता चंद्रापासोन निवविते, जे अमृताहून जे जीवविते, तेने अवधाने की जे वाढते मनोरथा माझिया. तरी आता आवडता झाल्यानंतर आपलं अवधान माझ्यासाठी चंद्रापेक्षाही शीतल करणार आहे, अमृतापेक्षाही जीवन देणार आहे. तुमचं अवधान गीतार्थ सांगण्याच्या इच्छेला वाढवणार आहे, किंबहुना अवधानानं माझ्या मनोरथाची वाढ करावी. का जे दिठिवा तुमचा वरुषे, तै सकळार्थ सिद्धीमती पिके, एरवी कोंभेला उन्मेष सुखे जरी उदास तुम्ही. कारण की तुमच्या कृपादृष्टीचा वर्षाव जर माझ्यावर झाला तर सकलार्थ सिद्धी म्हणजे सर्व अर्थ जे अनुभव सिद्धीला आलेले आहेत ते मतीत परिपक्व होतील. जर आपण माझ्याबद्दल उदास असाल तर नुकताच उगवलेला ज्ञानाचा कोंब सुकून जाईल. सहजे तरी अवधारा, वक्तृत्वावधानाचा होय चारा, तरी दोंदे पेलती अक्षरा प्रमेयांची,
ज्ञानांकुर सुकू नये म्हणून तरी आपण ऐकावं. स्वाभाविकपणे वक्तृत्वाला अवधानाचं खाद्य मिळालं तर अक्षरांना सिद्धांताची पोटे पुढे येतील, किंबहुना अक्षरातील सिद्धांतांना पुष्टी मिळून सशक्त होतील. अर्थ बोलाची वाट पाहे, तेथ अभिप्राओची अभिप्राया ते विये, भावाचा फुलवरा होत जाये मतीवरी. आपलं अवधान जर माझ्याकडे असेल तर वक्त्याच्या मनातील अर्थ स्वतः विष्कृत होण्यासाठी शब्दाची वाट पाहतात. तिथं एक अभिप्राय दुसऱ्या अभिप्रायाला जन्म देतो. मतीत भाव फुलाप्रमाणे बहरतात, किंबहुना मतीवर भावाची पुष्पवृष्टी होत जाते. म्हणून संवादाचा सुवावा ढळो, तरी हृदयाकाशा सारस्वत ओळे, आणि श्रोता दुष्चित तरी वितुळे मांडला रस. म्हणून संवादाचा सुवावो ढळे, तरी हृदयाकाशा सारस्वत ओळे, आणि श्रोता दुश्चित तरी वितुळे मांडला रस. आपला अवधान आहे म्हणून संवादाचा अनुकूल वारा वाहतो. हृदयरूपी आकाशात सारस्वताचे मेघ दाटतात, आणि हे जर नसेल तर श्रोता दुश्चिताचा असेल तर सभेत मांडलेला रस वितळून जातो, रंगदेवता निघून जाते. अहो चंद्रकांत द्रवता कीर होये, परी ते हतवटी चंद्रिकी आहे, म्हणून वक्ता तो वक्तानो हे श्रोते निविन. अहो चंद्रकांत मण्याला निश्चित पाझर फुटतो, परंतु पाझर फोडण्याची युक्ती चंद्रामध्ये आहे. त्याप्रमाणे वक्त्याकडून उत्तम व्याख्यान करून घेणं ही श्रोत्यांची कला आहे, म्हणून श्रोत्याशिवाय वक्ता आहे हा वक्ताच नाही. परी आता मुते गोड करावे, ऐसे तांदुळी कासया विनवावे, साई खडियाने काही प्रार्थावे सूत्रधारा ते, तो काय बाहुलियांची या का जानाचवी, की आपुलिये जाणीवेची कळा वाढवी, म्हणून आम्हा या ठेवा ठेवी काय काज. परंतु आता आम्हाला गोड करा अशी विनंती तांदळांना स्वयंपाक करणाऱ्याला का करावी, किंवा कळसूत्रेने आम्हाला चांगलं नाचव अशी विनंती सूत्रधाराला का करायची. सूत्रधार बाहुल्यांच्या कामाकरिता बाहुल्यांना नाचवतो काय? अर्थात सूत्रधार बाहुल्यांना नाचून आपल्या कौशल्याची जाणीव वाढवत असतो, म्हणून अवधान द्या असं म्हणण्याचा खटाटोप काय कामाचा. तव श्री गुरु म्हणती काही जाहले, हे समस्त ही आम्हा पावले, आता सांगे जे निरुपिले श्रीकृष्ण देवे. त्यावेळी श्री गुरुदेव म्हणतात, अवधान द्या असं म्हटल्यामुळे काय झालं? तुझी सर्व आशयासह विनंती आम्हाला पावली, आता श्रीकृष्णानं जे अर्जुनाला सांगितलं ते सांग. एथ संतोषो निवृत्तीदासे, जी जी म्हणून उल्हासे, अवधारा श्रीकृष्ण ऐसे बोलते जाहले. श्री गुरूंनी आज्ञा केल्यावर श्री निवृत्तीदास असणाऱ्या माऊलींना तिथे संतोष झाला. जीजी असं उल्हासाने म्हणत माऊली म्हणाले, ऐका, भगवान श्रीकृष्णांनी याप्रमाणे बोलण्यास प्रारंभ केला. श्री भगवान उवाच, इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्याम्यनुसूयवे, ज्ञानं विज्ञानसंहितं यज्ञात्वा मोक्षसे शुभात. भगवंत म्हणाले, मत्सरहित असणाऱ्या तुला मी हे अत्यंत गुप्त असणारं ज्ञान विज्ञानासहित सांगतो. याचं ज्ञान झाल्यानंतर तू अशुभापासून दूर राहशील. ना तरी अर्जुना हे बीज पुढती सांगी जेल तुझ, जे हे अंतकरणींचे गुज जीवाची ये. अथवा अर्जुना, आता तुला पुढं जे मी सांगणार आहे ते अंतकरणातील जीवाचं गुह्य आहे, हे ज्ञान बीज आहे. येणे माने जीवाचे हिये फोडावे, मग गुज का पामज सांगावे, ऐसे काही स्वभावे कल्पिशी जरी, तरी परियेसी गा प्राज्ञा, तू असतेचीच संज्ञा, बोलिलिये गोष्टीची अवज्ञा नेनसी करू. म्हणून गुडपणा फुले मोडो, वरी न बोलणे ही बोलावे घडो, परियामुची जीवींचे पडो तुझ्या जीवी. एवढ्या जीवाच्या आतलं हृदय फोडून मग ती गोष्ट काढावी आणि मला सांगावी असं का, अशी स्वाभाविक शंका तुला येऊ शकते. किंबहुना तू अशी कल्पना करू शकतोस तर बुद्धिमान अर्जुन ऐक, तू आस्थेचाच पुतळा आहेस. याशिवाय सांगितलेल्यांची अवज्ञा करणं हे तुला माहीत नाही, म्हणून आमचं गुप्तपण मोडलं तरी चालेल. न बोलण्यासारखं आहे ते देखील बोलण्यातून येवो, आमच्या जीवातील गुह्य तुझ्या जीवात उतरो. मुंढाहून बीज काढिले, मग निर्वाळिलिये भूमी पेरिले, तरी ते सांडी विखुरी गेले म्हणोये काय.
कणगीतून बीज बाहेर काढलं आणि तयार केलेल्या जमिनीत पेरलं तर ते व्यर्थ गेलं असं म्हणता येईल का? या लागी सुमनाने शुद्धमती जो अनिंदक अनन्य गती पैगा गौप्य ही परितया प्रती चावळी जे सुखे. याकरिता जो चांगल्या मनाचा व शुद्ध बुद्धीचा आहे आणि निंदा न करणारा असून एकनिष्ठ असणारा असा, किंबहुना अनन्य गती म्हणजे ईश्वराशिवाय अन्य गती न मानणारा असा जर कोणी भेटला तर ज्ञान गुह्यतम असलं तरी त्याला सांगावं. तरी प्रस्तुत आता गुणीही तू वाचून अनेक नाही म्हणून गुज तरी तुझ्या ठाई लपवू नये. तरी आता प्रस्तुत गुणांनी युक्त तुझ्या वाचून दुसरा कोणीही नाही, म्हणून ज्ञान गुह्य जरी असलं तरी तुझ्यापासून ते लपवू नये असं मला वाटतं. आता किती नावा नावा गुज म्हणता कानडे वाटेल तुझ तरी सांगेन ज्ञान सहज विज्ञानेसी. आता किती वेळा गुप्त आहे गुह्य आहे असं म्हणावं. जास्त वेळा म्हणालो तर कंटाळवाणं वाटेल. तरी सहज विज्ञानासह ज्ञान तुला सांगतो, किंबहुना तुला ज्ञान सांगतो ते सांगत असता त्यात विज्ञानही असेल. परी त्यांची ऐसे निवाडे जैसे भेसळले खरे कुडे मग काडी जे फाडो वाडे पारखुनिया. परंतु ते ज्ञान ज्याप्रमाणे खरं आणि खोटं यांची भेसळ झाली असता फाडोवाडी म्हणजे फाडो लावून निवडून काढतात त्याप्रमाणे तर्काचा अनुभूतीचा कस लावून निवडून मग तुला ते ज्ञान विज्ञानासह सांगतोय. का चांचूचे निसांडसे सांडीजे पय पाणी राजहंसे तुझ ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. किंवा राजहंसानं एकत्रित मिसळलेलं दूध आणि पाणी चोचीच्या सांडशीनं वेगळं करावं त्याप्रमाणे ज्ञान आणि विज्ञान वेगवेगळे करून तुझ्या हाती ठेवू. मम वार याची या धरसा पडिन्नला कोंडा कानुरेची जैसा आणि कणाचा पैसा राशिवा जोडे. मग मळणी यंत्रात घातलेल्या धान्यातील कोंडा वाऱ्याच्या योगाने उडून जातो आणि धान्याचा ढीग तयार होतो. त्याप्रमाणे ज्ञान विज्ञान तुला निवडून देतो. तैसे जे जाणतली यासाठी संसार संसाराची ये गाठी लावणी बैसवा पाटी मोक्ष श्रियेच्या. निवडलेल्यापैकी जे ज्ञान आहे त्याची अनुभूती आल्याबरोबर संसाराच्या हवाली करून ते मुक्तीच्या सिंहासनावर बसवतं, किंबहुना मोक्षरूपी लक्ष्मीच्या पदावर बसवतं. राजविद्या राजगुह्यम पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमन धर्म्यम सुसुखं कर्तुम व्ययम. हे ज्ञान तुला सर्व विद्येत मुख्य आहे, सर्व गुह्यातील गुह्य आहे, उत्तम पवित्राविनाशी असून प्रत्यक्ष अनुभूतीला येणार आहे, सुखपूर्वक आचरण करण्यासारखा असून पूर्णपणे धर्मरूप आहे. जे जाणणे या सुविद्येच्या गावी गुरुत्वाची आचार्य पदवी जे सकळ गुह्यांचा गोसावी पवित्रानावो. सुविद्येचा गाव म्हणजे विज्ञानानं युक्त संसार प्रधान परंतु मानव कल्याणाच्या अनेक शाखारूपी घराचं असलेलं गाव. त्या गावात या ज्ञानाला श्रेष्ठपणामुळे आचार्य अशी पदवी आहे. अर्थात सर्व विद्यांचं हे ज्ञान आचार्य म्हणजे गुरु स्वरूपात आहे. सर्व गुह्यांचा गोसावी म्हणजे मालक असून पवित्रांचा राजा आहे. आणि धर्माचे निजधाम तेवींची उत्तमाचे उत्तम पैजया येता नाही काम जन्मांतराचे. आणि धर्माचं निजधाम म्हणजे स्वतःचं राहण्याचं घर आहे. उत्तमातील उत्तम असून जे ज्ञान प्राप्त झाले असता जन्मांतरांचं काम राहत नाही. मोटके गुरुमुखे उदय जत दिसे आणि हृदयी स्वयंभची असे प्रत्यक्ष फावो लागे तैसे अपयस याची. हृदयात ज्ञानस्वरूप ब्रह्म स्वयंभू आहे, परंतु त्याचं आता सर्वांना ज्ञान नाही. तेच ज्ञान अगदी मोजक्या शब्दातून मोजकं ज्ञान गुरुमुखातून उदयाला येताना दिसतं. मग त्या ज्ञानाची प्रत्यक्ष अनुभूती तशी ती आपोआपच येऊ लागते. चिंतन. अनेक सिद्धांताचा समूह माऊलींनी या ओवीत गुंफलेला आहे. ज्या आधुनिक म्हणविणाऱ्या लोकांना आत्मानुभूतीवर संशय आहे आणि त्यांना अनुभव यावा असं वाटतं, या अवस्थेलाच शास्त्रीय भाषेत विक्षेप म्हणतात. प्रापंचिकात आणि नवीन झालेल्या साधकात ही मानसिक चंचलता पाहायला मिळते. आपण ज्ञानानुभूतीसाठी योग्य नाहीत हेच प्रथम त्यांना पटत नाही. देव असेल तर दाखवा ही अहंकाराची आणि अज्ञानाची भाषा आहे. मानसिक स्थिरता ही अत्यंत महत्त्वाची असते. साक्षात्कारी गुरुच्या सान्निध्यात राहून आपली योग्यता सिद्ध करावी लागते. मग गुरुमुखाद्वारे ज्ञानाचे संकेत मिळतात. त्या संकेतातून आत असलेला परमात्मा जो स्वयंभू आहे
तो आतल्या आत प्रकट होतो. आत्मशक्तीची जाणीव होत अनुभूतीही येते. पुढचं जीवन त्याची म्हणजे ब्रह्मस्वरूप आत्म्याची अनुभूती घेत व्यतीत होतं. ही प्रक्रिया आहे आणि ही प्रपंचातही असते. विमान चालविण्यापासून ते स्वयंपाक बनविण्यापर्यंत आणि जन्मापासून ते मरणापर्यंत एक लय असते. त्या लयीतून सर्वांना जावं लागतं. एका क्षणात काहीही होत नाही, परंतु कोणत्याही क्षणात गुरुकृपेने ज्ञानानुभूती येऊ शकते. देवींची गा सुखाच्या पावटी, चढता येई जे जयाच्या भेटी, मग भेटल्या की रमिठी भोगणे आही पडे. ज्याच्या भेटीला सुखाच्या पायरीने चढत जावं लागतं, भेटल्यानंतर मग निश्चलपणा भोगणाराही उरत नाही, किंबहुना ज्याच्या ऐक्यात निश्चितपणानं भोगणंही उरत नाही. परतत्वाला भेटण्याच्या उत्सुकतेत सुख वाढत जातं. भेटल्यानंतर ऐक्य होतं. त्या ऐक्यात भोग्य भोगता भोग ही त्रिपुटी अवशेष राहत नाही. परी भोगाची येली कडिलिय मेरे, चित्त भेटेले सुख भरे, ऐसे सुलभ आणि सोपारे वरी परब्रह्म. परंतु भोगाच्या अलीकडच्या काठावर चित्त स्थिर झालं तर ते सुखाने भरून जातं. अशा प्रकारे सुलभ आणि अनायासे मिळणार असून शिवाय ते श्रेष्ठ ब्रह्म आहे. पैगानिक ही एक याचे, जे हाता आलिया तरी नवचे, आणि अनुभविता काही नवेचे वरी विटे ही ना. अर्जुना, या ज्ञानाचे एक वैशिष्ट्य आहे. अनुभूतीला आलं तर पुन्हा जात नाही आणि उपभोगाने संपत नाही. याशिवाय ते विटतही नाही. एथ जरी तू तार्किका, ऐसी घन घेसी शंका, ना एवढी वस्तू हे लोका उरली केवी पा. जे एकोत्तरे याची या वाडी, जळती ये आगी घालिती उडी, ते अनायासे स्वगुडी सांडिती केवी. अर्जुना, तू श्रद्धावान असलास तरी तू बुद्धिमान असल्यामुळे तार्किक आहेस. एवढी महान ज्ञानासारखी वस्तू असतानाही ती या जगात उरली कशी काय? अर्थात मानवजात या ज्ञानाचा स्वीकार का करीत नाही, अशी शंका तू घेत असशील, किंबहुना घेशील. कारण माणसं लोभी आहेत. ती 100 रुपयावर 1 रुपयाचं व्याज मिळावं म्हणून जळत्या आगीत उडी घेतात. अर्थात नको त्या माणसाला देऊन धोका पत्करतात. ती माणसं विनासायास मिळणाऱ्या आत्मानंदाच्या गोडीला कसं काय सोडतात? तरी पवित्र आणि रम्य, देवीची सुखोपाय सुगम्य, आणि सुसुख परमधर्म्य वरी आपण पाजोडे. ज्ञान पवित्र असून रमणीय आहे, त्याचप्रमाणे सुलभ उपायाने प्राप्त होणार असल्यामुळे सुगम आहे, आणि सुसुख असून श्रेष्ठ धर्मानं युक्त आहे. याशिवाय ते आपल्यात असल्यामुळे आपल्या ठिकाणी मिळतं. ऐसा घवाची हा सुरवाडा आहे, तरी जना हाती केवी उरोला आहे, हा शंकेचा ठावकीर होय परी न धरावी तुवा. एकंदरीत हा ज्ञानाचा विषय फार कठीण नसून सुखकारक मार्गाने मिळणार आहे. असं असताना देखील जनतेच्या हातातून हे ज्ञान शिल्लक कसं राहील, ही खरोखर शंकेची जागा आहे. परंतु तू शंका घेऊ नकोस. अश्रद्धाना पुरुषा धर्मशास्य परंतप, अप्राप्यमान निवर्तन्ते मृत्यू संसार वर्तमनी. हे परंतप, अर्थात श्रेष्ठ तप करणारे अर्जुना, धर्मावर श्रद्धा न ठेवणारे पुरुष मला प्राप्त न होता पुन्हा पुन्हा या मृत्यूमय संसार मार्गात येत राहतात. हे पा दूध पवित्र आणि गोड, पासी त्वचेची या पदराड, परी ते भेरुनी गोचिड अशुद्धची सेवी. असं पहा, दूध हे पवित्र आणि गोड आहे, शिवाय गोचिड ज्या सडावर आहे त्याच्याच जवळ कातडीच्या पडद्याआड आहे. परंतु ते गोचिड दुधाचा तिरस्कार करून अशुद्ध रक्ताचं सेवन करीत नाही काय? का कमलकंदा आणि दर्दुरी, नांदणूक एकेची घरी, परी पराग सेविजे भ्रमरी एराची खलजी उरे. अथवा कमळकंद आणि बेडूक या दोघांचं राहणं एकाच चिखलरूपी घरात असतं, परंतु भ्रमर परागाचं सेवन करतात, बेडकाला मात्र चिखलच उरतो. ना तरीन दैवाच्या परिवरी, लोह्या रुतलिया हाती सहस्रवरी, परी तेथ बसोनी उपवास करी का दरिद्रे जिये. तैसा हृदयामध्ये मी राम, असता सर्व सुखाचा आराम, की भ्रांतासी काम विषयांवरी. किंवा
दैवहीन पुरुषाच्या घरी सोन्याने भरलेल्या लोखंडाच्या घागरी हजारावर पुरलेल्या आहेत, परंतु हा दुर्दैवी त्या घरात राहून उपवासी जीवन जगत असतो अथवा दारिद्र्यात जगतो. त्याप्रमाणे सर्व सुख म्हणजे ब्रह्मसुखाचा आराम म्हणजे उद्यान अर्थात ब्रह्मानंदाचं उद्यान असणारा मी हृदयात असताना भ्रांत म्हणजे भ्रमिष्ट पुरुष विषयाची कामना करतात. भ्रांत म्हणजे यथार्थ ज्ञान नसणारा. बहु मृगजळ देखोनी डोळा, थुंकीजे अमृताचा गिळिता गळाळा, तोडीला परिस बांधिला गळा, शुक्तिका लाभे. मोठे मृगजळ डोळ्यांना दिसल्यावर तोंडात अमृताचा घोट असताना थुंकून टाकतात आणि मृगजळामागे लागतात अर्थात आभासी जीवनाच्या मागे लागतात. परीस तोडून गळ्यात बांधल्यानं सोन्याचा लाभ होईल का? शुक्तीतून रजताचा लाभ होईल का? तैसी अहम ममतेची येलवड सवडी, मातेन पवतीची बापुडी, म्हणून जन्म मरणाची ये दुथडी डहुळती ठेली. त्याप्रमाणे दिन माणसं मी आणि माझं करण्यात दंग असल्यामुळे मला ते प्राप्त होत नाहीत, म्हणून जन्म आणि मरणरूपी दोन तीरांच्या मध्यभागी गटांगळ्या खात असतात. बापुडी म्हणजे दीन, गरीब, अज्ञानी, कीव कराविषयी वाटणारी, जी सत्याचा त्याग करून असत्यावर भाळलेली आहेत, म्हणून जन्म मरणाच्या चक्रव्यूहात अडकतात. एरवी मी तरी कैसा, मुखाप्रती भानुका जैसा, केही नसे न दिसे ऐसा, वाणीचा नोहे. तसं पाहिलं तर मी कसा आहे? ज्याप्रमाणे सूर्यमुखासमोर प्रत्यक्ष असता सूर्यात दोष आहे, कधी दिसतो कधी दिसत नाही, रात्री तर नसतोच. वाणीचा नोहे म्हणजे सूर्याचा कमीपणा माझ्यात नाही, मी सदैव सर्वांसाठी समोर आहे. मया तद्मिदं सर्वं जगद्व्यक्तमूर्तिना, मत्स्थानी सर्वभूतानि न चाहं तेष्वस्थितः. अव्यक्त मूर्ती असणारा मी माझ्याद्वारे या सर्व जगाचा विस्तार झाला आहे. भूत मात्र माझ्यात आहेत, मी मात्र त्यांच्यात नाही. माझे या विस्तारलेपणाचे निनावे, हे जगची नोहे आघवे, जैसे दूध मुराले स्वभावे तरी त्यांची दही. ज्याप्रमाणे दूध विरजलं तर ते दूधच दही या नावाने आपल्यापुढे येतं, त्याप्रमाणे माझं विस्तारलेपणाचं नाव म्हणजे हे संपूर्ण जग नाही का? का बीजची जाहले तरू, अथवा भांगारची अलंकारू, तैसा मज एकाचा विस्तारू ते हे जग. अथवा बीज झाड झालं किंवा सोनच अलंकारात परावर्तित झालं, त्याप्रमाणे हे जग म्हणजे माझाच एकट्याचा विस्तार आहे. हे अव्यक्तपणे थिजले, त्यांची मग विश्वाकारे ओ थिजले, तैसे अमूर्तमूर्तिमय विस्तारले त्रैलोक्य जाणे. जे जग पूर्वी अव्यक्तात थिजलं होतं, मग विश्वाच्या आकारात पातळ झालं, किंबहुना विश्वाच्या आकारात ओतलं गेलं. अमूर्त असणारा मीच मूर्तिरूपाने विस्तारलो, त्याचं नाव त्रैलोक्य आहे असं समज. महदादी देहांते ये अशेषे ही भूते, पै माझ्या ठाई बिंबिते जैसे जळी फेन. परितया फेनांत पाहता, जेवी जळन दिसे पंडुसुता, ना तरी स्वप्नींची अनेकता चेलिया नोहिजे. तैसी भूते ये माझ्या ठाई, बिंबती तया माझी मी नाही, या उपपत्ती तुझना पाही सांगितली या मागा. पाण्यावर ज्याप्रमाणे फेस असतो त्याप्रमाणे महत्त्वापासून देहापर्यंत माझ्यावर बिंबतात अर्थात दिसतात, परंतु अर्जुना, त्या फेसाच्या आत जर पाहिलं तर पाणी दिसत नाही, किंवा स्वप्नातील अनेकता किंबहुना विविधता जाग झाल्यावर दिसत नाही, त्याप्रमाणे भूत मात्र माझ्या ठिकाणी बिंबतात किंबहुना भासतात, परंतु मी त्यात नसतो. ही प्रक्रिया मागे सांगितली आहे. न त्वहम तेषु ते मयी, ते माझ्यात आहेत परंतु मी त्यांच्यात नाही. म्हणून बोलिली या बोलाचा तिसो, नकीजे या लागी हे असो, परी मजांत पैसो दिठी तुझी. म्हणून मागे जे सांगितलं आहे त्याचं पुन्हा पालाळ नको. याकरिता हे असू दे, परंतु तुझी दृष्टी माझ्या स्वरूपात विस्ताराला पावो, किंबहुना तुझं ज्ञान माझ्या स्वरूपाविषयी विस्तारित हो, मला सामान्य संकुचित मानू नकोस. न च मत्स्थानी भूतानी पश्य मे योगेश्वरं, भूतभृन्नंच भूतस्थो ममात्मा भूतभावनाः.
आता माझा ईश्वरीय योग पहा. भूत मात्र माझ्यात देखील नाहीत. मी सर्व भूतमात्रांचं भरणपोषण करणार आहे. तरी देखील मी त्यांच्यात नाही, परंतु माझा आत्मा भूतमात्रांची उत्पत्ती करणार आहे. मुच्या प्रकृती पहिली कडील भाव, जरी कल्पने विन लागसी पाहो, तरी मज माझी भूते हेही वावो, जे मी सर्व म्हणोनी. आमचं जे वास्तविक स्वरूप आहे, जे प्रकृतीच्या पलीकडे आहे, ते जर कल्पनेशिवाय पाहू लागलं तर तुला असं दिसेल की माझ्यात भूतमात्र आहे. हे देखील सर्व मिथ्या आहे, कारण हे सर्व मीच आहे. एरवी संकल्पाची ये सांज वेळे, नावे तिमिरे जती बुद्धीचे डोळे, म्हणून अखंडितची परी झाबळे, भूत भिन्न ऐसे देखे. एरवी संध्याकाळी दृष्टी मंद होत असते, त्याप्रमाणे कल्पनेच्या संध्याकाळी क्षणभर बुद्धीचे डोळे अंधुक होतात. म्हणून माझं स्वरूप अखंडच आहे, परंतु अस्पष्टपणामुळे भूतमात्रात भेद आहे असं पाहतो. तेची संकल्पाची सांज जैलोपे, तै अखंडितची आहे स्वरूपे, जैसे शंका जात खेओ लोपे, सापपन माळेचे. तीच कल्पनेची संध्याकाळ जेव्हा ज्ञानाने लोप पावते, तेव्हा अखंड एक रसात्मक स्वरूपता आहे. ज्याप्रमाणे संध्याकाळी अर्थात पूर्ण प्रकाश नाही आणि पूर्ण अंधार नाही, अशा वेळी माळेवर सर्पपणाची शंका येते. ती शंका जाता क्षणी सर्पपण नाहीसं होतं आणि माळेचं स्वरूप स्पष्ट होतं. एरवी तरी भूमियांतून स्वयंभ, काय घडे यांग गाडगे यांचे निघती कोंब, परी ते कुलाल मतीचे गर्भ उमटले की, ना तरी सागरींच्या पाणी, काय तरंगाची या हाती खाणी, ते अवांतर करणी वारयाची नव्हे. एरवी जर विचार करून पाहिलं तर घडलेली गाडगी आणि घट यांचे कोंब जमिनीतून स्वयंभू म्हणजे आपोआप निघतात का? तर नाही. घट आणि गाडगी यांचा आकार कुंभाराच्या बुद्धिगर्भात असतो. ते प्रकट होतात, अर्थात कुंभार आपल्या मनातील आकार मातीतून प्रकट करीत असतो. किंवा सागराच्या पाण्यात लाटांच्या खाणी असतात काय? लाटा या अवांतर जो वारा आहे त्यांचं हे कृत्य नसतं का? पाहे पा कापसाच्या पोटी, काय कापडाची होती पेटी, तो वेडीत याची या दिठी कापड जाहाला, जरी सोने लेणे हो निघडे, तरी तयांचे सोने पण न मोडे, हेर अलंकार हे वर चिलीकडे, लेत याची निभावे. असं पहा, कापसाच्या पोटात उपजतच कापडाच्या पेट्या असतात का? नाही. नेसणाऱ्याच्या दृष्टीने कापूस कापड झालेला आहे, एरवी तो कापूसच आहे. अथवा सोनं अलंकार या रूपाने घडवले गेलं तरी पण त्याचं सुवर्ण पण मोडलेलं नसतं. अलंकार हे वरवर पाहता असतात, ते देखील घालणाऱ्याच्या कल्पनेतून निर्माण झालेले असतात. सांगे पडी सादाची प्रत्युत्तरे, का रिसाजे आविष्करे, ते आपले की साचोकारे, तेथेंची होते. मला सांग, पडसाद म्हणजे प्रतिध्वनी. डोंगरात जेव्हा प्रतिध्वनी उमटतात किंवा आरशात आपल्या प्रतिबिंबाचा आविष्कार होतो, तो आपलाच असतो का? खरोखर तिथं दुसरं उत्पन्न होतं. तैसी ये निर्मळे माझ्या स्वरूपी, जो भूत भावनारोपी, तयासी तयाच्या संकल्पी भूताभाससे. त्याप्रमाणे माझ्या शुद्ध स्वरूपात भूतांच्या कल्पनेचा आरोप करतो, तो त्यांच्या कल्पनेत भूतांचा आभास असतो, अर्थात त्या कल्पनेत मिथ्यात्व असते. तात्पर्य, माझ्या शुद्ध स्वरूपात त्याला त्याच्या कल्पनेप्रमाणे आभास होतो, जो मिथ्या असतो. यासाठी वरील दृष्टांत आहेत. माती किंवा सोनं हे शुद्ध स्वरूपातच आहे, परंतु त्यावरचा आकाराचा भास हा कुलाल आणि कारागीर यांच्या कल्पनेतून निर्माण होतो. तेची कल्पिती प्रकृती पुरे, तरी भूताभासाधींच सरे, मग स्वरूपोरे एक सरे निखळ माझे. तिथेच ती कल्पना करणारी प्रकृती संपली तर भूताभास अगोदर संपल्यात जमा आहे. मग जे उरतं ते माझं निखिल शुद्ध व्यापक एक रसात्मक स्वरूप आहे. हे असो अंगी भरली या भवंडी, जैशा भोवत दिसती अरडी दरडी, तैसिया पुलिया कल्पना खंडी गमती भूते. हे असू दे, आपण आपल्याच भोवती गरागरा फिरल्यास भोवळ येते. त्यामुळे अचल पर्वतादी जे स्थिर आहेत ते फिरू लागतात. त्याप्रमाणे आपल्या कल्पनेने माझ्या शुद्ध अखंड स्वरूपात भूतांचा आभास होतो. तेची कल्पना सांडूनी पाही, तरी मी भूती भूते माझी आठाई, स्वप्ने ही परी नाही कल्पवाया जोगे.
भूताभासाला उत्पन्न करणारी कल्पना सोडून किंबहुना टाकून पहा. मग मी भूतामध्ये किंवा भूते माझ्यामध्ये आहेत अशी स्वप्नातही कल्पना येणार नाही. आता मीच एक भूतांते धरता अथवा भूतां माझी मी असता, या संकल्प सन्निपाता अंतुलिया बोलिया. आता मी एका भूतांना धारण करणार अथवा मी भूतांमध्ये असणार आहे, ही बोलणी म्हणजे सन्निपात झालेल्या मनुष्याच्या बडबडीप्रमाणे आहे. ह्यन्नोनी परियेसी गा प्रियोत्तमा, या परी मी विश्वेंशी विश्वात्मा, जो या लटकिया भूतग्रामा भाव्य सदा. म्हणून हे प्रियोत्तम अर्जुना ऐक, याप्रमाणे मी या विश्वाचा विश्वात्मा असून हा जो मिथ्या भूत समुदाय आहे यांची जी माझ्यावर कल्पना होते ती कल्पना करण्याजोगी आहे. रश्मीचे निआधारे जैसे नवतेंची मृगजळ आभासे, माझ्या ठाई भूत जात तैसे आणि मातेही भावी. सूर्यकिरणांच्या आधारे नसलेलं जळ म्हणजे मृगजळ भासतं, त्याप्रमाणे माझ्या ठिकाणी कल्पनेच्या आधारानं भूतसमूहाचा आभास होतो. मला देखील याप्रमाणे समज, अर्थात सूर्यकिरणांच्या जागी मी आणि मृगजळाच्या जागी कल्पित भूतसमुदाय समज. मी ये परीचा भूतभावनो, परी सर्व भूतांसी अभिन्नू, जैसी प्रभा आणि भानू एकची ते. या प्रकारचा मी असून सर्व भूतमात्रांना उत्पन्न करणाराही आहे. याशिवाय सर्व भूतांशी अभिन्न स्वरूपात देखील आहे. सूर्य आणि सूर्यप्रकाश हा ज्याप्रमाणे एक आहे त्याप्रमाणे विश्व आणि मी एक आहे. हा मुचा ऐश्वर्य योग, तुवा देखिला की चांग, आता सांगे काही येथ लाग भूतभेदाचा असे. या लागी मज पासोनी भूते, आने नव्हती हे निरुते, आणि भूता वेगळी या माते कहीच न मनी हो. अर्जुना, हा आमचा ऐश्वर्य योग आहे. तू याला व्यवस्थित जाणलंस ना. आता मला सांग, इथं भूतभेदाचा काही संबंध आहे का? याकरिता भूत मात्र माझ्याहून खरोखर वेगळे नाहीत आणि मलाही प्राणीमात्रांपासून वेगळं मानू नकोस. अर्थात सर्व रूपानं मीच आहे असं जाण. यथाकाश स्थितो नित्यं वायू सर्वत्र गो महान, तथा सर्वाणि भूतानि मत्स्थानित्युपधारय. ज्याप्रमाणे सर्वत्र गमन करणारा महान वायू नित्य आकाशात राहतो त्याप्रमाणे सर्व भूत माझ्या ठिकाणी असतात, हे तू लक्षात ठेव. पै गगन जेवढे जैसे, पवन ही गगनी तेवढाची असे, सहजे हलविलिया वेगळा दिसे, एरवी गगनतेंची तो. तैसे भूत जात माझ्या ठाई, कल्पिजे तरी आभासे काही, निर्विकल्पी तरी नाही तेथमिंची मी आघवे. आकाश जेवढा आहे जसा आहे, वायू देखील आकाशात तसाच आणि तेवढाच असतो. जर तो पंख्यात सहज हलविला तर तो वेगळा दिसतो, एरवी तो आकाश स्वरूपच असतो. त्याप्रमाणे भूत मात्र माझ्या ठिकाणी काही कल्पना केली तर असतात, एरवी निर्विकल्प अवस्थेत काहीच नाही, कारण मीच संपूर्ण स्वरूपानं सर्वत्र आहे. म्हणून नाही आणि असे, हे कल्पनेचे निसौरसे, जे कल्पना लोपे भ्रंशे आणि कल्पने सवे होय. म्हणून भूत आहेत आणि नाहीत ही जी भाषा आहे ती कल्पनेसंबंधित आहे. कल्पना संपली वा नष्ट झाली की भूताभासही नष्ट होतो. अर्थात असणं आणि नसणं हे कल्पनेच्या अधीन आहे. त्यांची कल्पिते मुदल जाये, ते असे नाही हे केप आहे, ह्यनोनी म्हण पुढती तू पाहे हा ऐश्वर्य योग. मुदलात ही जी कल्पना आहे किंबहुना कल्पना करणारे आहेत हेच जर नसले तर भूतांचं असणं आणि नसणं हा व्यवहारच होणार नाही. किंवा हा व्यवहार कुठून होणार, कोण करणार? म्हणून तू पुन्हा माझ्या कल्पनातीत असणारा ऐश्वर्य योग पहा. ऐसिया प्रतिती बोध सागरी, तू आपण या ते कल्लोळ एक करी, मग जव पाहासी चराचरी तव तुंची आहासी. केवळ एक व्यापक परब्रह्मच या जगात आहे अशा प्रतिबोध सागरी म्हणजे ज्ञानानुभूतीच्या समुद्रात तू स्वतःला एक लाट कर. तरंग स्वरूपात जेव्हा स्वतःला करशील तेव्हा संपूर्ण चराचरात तूच स्वतःला पाहशील. ब्रह्मस्वरूप होऊन ब्रह्मानुभूती घ्यावी, मग सर्वत्र मी ब्रह्म आहे याची अनुभूती येईल. या अनुभूतीत कल्पना संपलेली असल्यानं ती कल्पना करणाराही नसतो, उरते फक्त स्वरूपच.
या जाणणे याचाचे ओ तुझा आला ना म्हणती देव, तरी आता द्वैत स्वप्न वाओ झाले की ना. अर्जुनाला भगवंत विचारतात, अर्जुना या ज्ञान जागृतीत तू जागा झालास ना. अर्थात जो कल्पनेत रमत होतास ती नष्ट होऊन अभेद अवस्थेची जागृती तुला आली ना. जर ज्ञानाचा चेव म्हणजे जागेपणा आला असेल तर द्वैतरूपी स्वप्न खोटं आहे हे जाणवलं ना. तरी पुढती जरी विपाये बुद्धीसी कल्पनेची झोपये, तरी अभेद बोध जाये जै स्वप्नी पडिजे. म्हणून ये निद्रेची वाट मोडे, निखिळ उद्बोधाचेंची आपण पे घडे. ऐसे वर्म जे आहे पुढे ते दावो आता. पुन्हा जर कदाचित बुद्धीला कल्पनेची झोप आली तर जो अभेदबोध म्हणजे अभेद ज्ञान जाईल आणि पुन्हा द्वैतरूपी स्वप्न पडेल. या कल्पनारूपी निद्रेची वाट ज्या योगाने मोडेल आणि तू स्वतः शुद्ध ज्ञानस्वरूप होशील. असं जे रहस्य आहे ते तुला स्पष्ट स्वरूपात आता दाखवतो. आता वर्म सांगतो. तरी धनुर्धरा धैर्या निके अवधान देई बा धनंजया, पै सर्व भूतांते माया करी हरिगा. तरी धैर्य धारण करणाऱ्या धनुर्धरा अर्जुना व्यवस्थित लक्ष दे. संपूर्ण भूतांना माया उत्पन्न करते आणि नष्टही करते. अर्थात दोन्ही कार्य मायेकडून होतात. सर्व भूतानि कौंतेय प्रकृतीं यान्ति मामिकाम, कल्पक्षये पुनस्थानी कल्पदौ विसृज्याम्यहम. हे कौंतेय, सर्व भूतकल्पांच्या अंती माझ्या प्रकृतीला प्राप्त होतात. पुन्हा मी त्यांना कल्पाच्या प्रारंभी उत्पन्न करतो, किंबहुना त्यांना बाहेर काढतो. जिये नावगा प्रकृती जे द्विविध सांगितले तुझ प्रती, एकी अष्टधा भेद व्यक्ती दुजी जीवरूपा. हा प्रकृती विखो आघवा तुवा मागा परिसिलासी पांडवा, म्हणून असो काही सांगावा पुढत पुढती. जिला प्रकृती असं नाव आहे, जी तुला 2 प्रकारची आहे म्हणून सांगितली. एकीत 8 प्रकारचा भेद दाखविला, दुसरी जीव रूपाने सांगितली. ही अपरा प्रकृतीविषयी मागे 7व्या अध्यायात पूर्णपणे ऐकला आहेस म्हणून तो आता राहू दे. पुन्हा पुन्हा कशाला सांगायला हवा. तरी ये माझी ये प्रकृती महाकल्पांच्या अंती, सर्व भूते व्यक्ती ऐक्यासी येती. ग्रीष्माच्या तिरसी सबीजे तृणे जैसी, मागुते भूमिसी सुलिने होती. का वार्षिये ढेंडे फिटे, जेव्हा शारदीयेचा अनुघडू फुटे, तेव्हा घन जात आटे गगनींचे गगनी. तरी पण थोडक्यात सांगतो. महाकल्पाच्या अंती सर्व भूत माझ्या या अव्यक्त प्रकृतीत ऐक्याला येतात, अर्थात लीन होतात. ग्रीष्माच्या तिरसी म्हणजे कडक उन्हात बीजासहित गवत ज्याप्रमाणे भूमीत लीन होतात आणि पुन्हा वर्षाकाळचं मोठं धेंड नाहीसं होतं. शरद ऋतूचा अनुघडू फुटे म्हणजे गुप्तपणा जाऊ लागतो. गगनातील मेघ गगनातच नाहीसे होतात. ना तरी आकाशाचे खोंपे वायू निवांतची लोपे, का तरंगाकार हरपे जळी जेवी. अथवा जागिनली ये वेळे स्वप्नमनींचे मनी मावळे, तैसे प्राकृत प्रकृती मिळे कल्पक्षयी. मग कल्पादी पुढती मींची सृजी ऐसी वंदती, तरी ये विषयी निरुती उपपत्ती ऐक. अथवा आकाशाच्या खोप्यात वायू शांतपणे लोप पावतो, किंवा पाण्याची लाट पाण्यात जशी हरवून जाते, किंबहुना जाग आल्यानंतर मनातलं स्वप्न मनातच मावळतं, त्याप्रमाणे प्राकृत म्हणजे प्रकृतीपासून उत्पन्न झालेलं कल्पक्षयाच्या वेळेस प्रकृतीत लीन होतं. मग पुढच्या कल्पाच्या प्रारंभी मीच सृष्टी उत्पन्न करतो असं बोलतात. त्याविषयीची खरी प्रक्रिया सांगतो ती ऐक. प्रकृतीं स्वामवष्टभ्य विसृजामी पुनः पुनः, भूतग्राममिमं कृत्स्नं अवंशं प्रकृतेर्वशात. मी आपल्या प्रकृतीचा स्वीकार करून पराधीन असलेल्या संपूर्ण भूत समुदायाला पुन्हा पुन्हा उत्पन्न करतो. तरी हेची प्रकृती किरीटी मी स्वकीया सहजे अधिष्ठी, तेथ तंतू समवायपटी जेवी विनावनी दिसे. मग ती ये विनावनीचे न्याधारे, लहाना चौकडिया पटत्व भरे, तैसी पंचात्मके आकारे प्रकृतीची होय. तरी अर्जुना, याच प्रकृतीचा मी सहज स्वीकार करतो, अर्थात मायेचा आधार मीच. परंतु जगताच्या निर्मितीसाठी मायेचा आश्रय घेऊन जगताची उत्पत्ती करतो.
ती उत्पत्ती केवळ दिसतच असते. त्याप्रमाणे तंतू एकमेकात आडवे उभे गुंतले जातात. त्या विणकामात पट निर्माण झालेला दिसतो. तिथे तंतू समवाय म्हणजे संबंध आहे. त्या तंतू समवायात लहान लहान चौकड्या विणल्या जातात. त्या चौकड्यांचा समुदाय म्हणजे वस्त्र होय. त्याप्रमाणे पंचात्मके म्हणजे पंचमहाभूतात्मक आकाराला प्रकृतीच येत असते. जैसे विरजनी याचे निसंगे दुधची आटे जो लागे तैसी प्रकृती अंगारी गे सृष्टीपणाची या. ज्याप्रमाणे विरजनाच्या संगतीने पातळ दूध घट्ट होत जातं त्याप्रमाणे माझ्या सानिध्याने प्रकृती सृष्टीपणाच्या आकाराला येते. बीज जळाची जवळीक आहे आणि त्यांची शाखोपशाखी होय तैसे मज करणे आहे भूतांचे हे. बीजाला पाण्याची संगती लाभते आणि ते बीजच लहान मोठ्या फांद्याच्या रूपाने विस्तारतं. त्याप्रमाणे माझ्या सानिध्याने प्रकृती चराचर स्वरूपात विस्तारली जाते. अर्थात माझ्या जवळीकीनं हा भूत समुदाय प्रकृतीद्वारे उत्पन्न केला जातो. अगानगर हे राये केले या म्हणण्या साचपन किराले परी निरुते पाहता काय सिनले रायाचे हात. अरे अर्जुना, एखादं नगर हे राजाने निर्माण केलेलं असतं हे बोलणं निश्चित सत्याचं आहे. परंतु वास्तवात पाहिलं तर राजाच्या हाताला काही श्रम झाले आहेत का? राजा एक नगर निर्माण करतो किंबहुना नगर वसवतो, परंतु प्रत्यक्षात राजाला काहीही करावं लागत नाही. त्याप्रमाणे ही जगताची निर्मिती आहे. माझी केवळ इच्छा असते, प्रकृती कार्य तत्पर असते. हा विषय 14व्या अध्यायात आणखी विस्तारपूर्वक आलेला आहे. आणि मी प्रकृती अधिष्ठी ते कैसे जैसा स्वप्नी जो असे मग तोची प्रवेशे जागृतावस्थे. तरी स्वप्नोनी जागृती येता काय पाय दुखती पंडुसुता की स्वप्ना माझी असता प्रवास होय. आणि मी प्रकृतीचा स्वीकार करतो म्हणजे नेमकं काय करतो असं तुला वाटत असेल तर ज्याप्रमाणे स्वप्नावस्थेतील व्यक्ती जागृतीत येते. अर्जुना, मला सांग, स्वप्नातून जागृतीत येत असताना त्यांचे पाय काय दुखतात का किंवा स्वप्नात असताना प्रवास होतो का? या गवियाचा अभिप्रायो काही जे हे भूतसृष्टीचे काही मज एकही करणे नाही ऐसाची अर्थ. या सर्वांचा म्हणजे दृष्टांताचा संपूर्ण अभिप्राय काय आहे म्हणून विचारत असतील तर ही जी काही भूतसृष्टी आहे तिच्याशी मला काही देणं घेणं नाही, किंबहुना मला काही करावं लागत नाही, हाच खरा अर्थ आहे. माझ्या संबंधाने जग उत्पन्न होतं परंतु त्यात माझं काही कर्तव्य नाही. जैसी राये अधिष्ठिली प्रजा व्यापारे अपुलाली काजा तैसा प्रकृती संग माझा रे करणे ते येचे. ज्याप्रमाणे राजाश्रित प्रजा आपापल्या कामात व्यग्र असते त्याप्रमाणे माझा आणि प्रकृतीचा संग आहे. बाकी इतर जे कार्य आहेत ते प्रकृतीचे आहेत. प्रजा ही आपापला व्यवहार करीत असते, त्याला आधार राजाचा असतो, परंतु राजा व्यवहार करीत नसतो. त्याप्रमाणे प्रकृती कार्य करते, तिला आश्रय म्हणून तत्व असतं. पाहे पा पूर्णचंद्राची ये भेटी समुद्री अपार भरते दाटी तेथ चंद्रासी काय किरीटी उपखा पडे. जड परी जवळिका लोह चळे तरी चळो का तरी कवनसीन भ्रामका सन्निधानाचा. असं पहा की पूर्णचंद्राच्या भेटीनं समुद्राला अपार भरती येते. अर्जुना, तिथे चंद्राला काय श्रम होतात? जर केवळ लोहचुंबकाच्या जवळ असण्याने जड असणाऱ्या लोखंडात चळे निर्माण होत असेल तर हालचाल होऊ द्या. त्यात लोहचुंबक जवळ असल्याने त्याला कोणता शीन येणार आहे? अर्थात चंद्र आणि लोहचुंबक यांच्या जवळीकीनं ज्याप्रमाणे इतर कार्यरत होतात परंतु यांना काही श्रम नाहीत, त्याप्रमाणे माझ्या सान्निध्याने प्रकृती कार्य करते, मला त्यात काही परिश्रम नसतात. किंबहुना या परी मी निज प्रकृती अंगीकारी आणि भूतसृष्टी एकसरी प्रसवंची लागे. जास्त काय सांगू, मी याप्रमाणे प्रकृतीचा स्वीकार करतो आणि प्रकृती भूतसृष्टी एकसारखी प्रसवू लागते. जो हा भूतग्राम आघवा असे प्रकृती अधीन पांडवा जैसा बीजाची या वेल पालवा समर्थ भूमी वा ना तरी बाळादिका वयसा गोसावी देहसंग जैसा अथवा घनावळी आकाशा वार्षिये जीवी. अर्जुना, जो हा भूत समुदाय आहे तो प्रकृतीच्या अधीन आहे. ज्याप्रमाणे बीजापासून उत्पन्न होणाऱ्या वेली आणि पानं यांना आश्रय देण्यास भूमी समर्थ आहे, अथवा शरीरात जे परिवर्तन होतं अर्थात बाल्य तरुण वृद्धावस्था येतात यात जो देहाचा आणि
जीवाचा संघ आहे, किंवा आकाशात मेघ दाटतात याला वर्षा ऋतू जसा कारण आहे. का स्वप्नाशी कारण निद्रा, तैसी प्रकृती हे नरेंद्रा. या शेषा ही भूतसमुद्रा गोसाविनी गा. स्थावरा आणि जंगमा, स्थूळा अथवा सूक्ष्मा, हे असो भूतग्रामा प्रकृतीची मूळ. स्वप्नाला कारण निद्रा आहे, त्याप्रमाणे हे अर्जुना, या संपूर्ण भूत समुदायाची मालकीनी एकटी प्रकृती आहे. स्थावर किंवा जंगम अर्थात जड अथवा चेतन, स्थूल अथवा सूक्ष्म कोणतीही भूतसृष्टी असू दे, त्याला मूळ कारण प्रकृतीच आहे. म्हणून भूते हनसृजावी, का सृजिली प्रतिपाळावी. ये करणी न येती आघवी अमुची अंगा. म्हणून भूतसृष्टी उत्पन्न करावी किंवा उत्पन्न केल्यानंतर त्यांचा सांभाळ करावा इत्यादिकांचं सर्व करणं आमच्यापर्यंत येत नाही. जळी चंद्रिकेची या पसरती वेली, ते वाडो चंद्रे नाही केली. देवी माते पाओनी ठेली दुरी कर्मे. पाण्यात प्रतिबिंब रूपानं चंद्राच्या वेली पसरतात, त्यांची वाढ चंद्र करीत नाही. त्याप्रमाणे जगत उत्पत्ती, सांभाळ आणि नाश ही कर्मे माझ्यापासून दूर आहेत. काही जण चंद्रिका नावाच्या वेलीही मानतात, तर काही चांदण्याला पसरलेली वेल आहे असं मानतात. नच मानतानि कर्माणी निबंधन्ति धनंजय. उदासीन वदासीनम असक्तम तेषु कर्मसु. हे धनंजया, जगत उत्पत्त्यादी इत्यादी कर्मात आसक्त रहित असतो. मी उदासीनाप्रमाणे असल्यामुळे ही कर्म मला बंधनात पाडू शकत नाहीत. आणि सुटली या सिंधू जळाचा लोट, न शके धरू सैंधवाचा घाट. देवी सकळ कर्मा मीच शेवट, ती काय बांधती माते. समुद्राच्या लाटा स्वैरपणाने वाहू लागल्या तर मला मिठाचा बंध जसा थोपू शकत नाही, त्याप्रमाणे सकळ कर्माचा शेवट मीच आहे, तर मग मला कर्म काय बांधू शकतात. धूमरंजाची पिंजरी, वाजती या वायू ते जरी होकारी. का सूर्यबिंबा माझारी अंधारे शिरे. हे असो पर्वताची ये हृदयींचे, जेवी पर्जन्य धारास्तवन खोंचे. तेवी कर्म जात प्रकृतीचे न लगे मज. धुरांच्या कणामुळे निर्माण झालेले छत प्रचंड वेगाने वाहणाऱ्या वायूला थांबवू शकतं का? किंबहुना जरा थांब असं म्हणू शकतो का? अथवा सूर्यबिंबात अंधार शिरू शकतो का? किंवा पावसाच्या धारा ज्याप्रमाणे पर्वताच्या आतील पदार्थांना खुपत नाहीत, त्याप्रमाणे प्रकृतीची सर्व कर्मे मला बाधत नाहीत. हे रवी ये प्रकृती विकारी, एकमीची असे अवधारी. परी उदासीनाची या परी करीना करवी. जैसा दीप ठेविला परिवरी, कवना ते नियमिनात निवारी. आणि कवन कवनी ये व्यापारी, राहटे तेही नेने. या प्रकृती कार्यात मीच एक त्यात आहे, परंतु उदासीन म्हणजे साक्षीप्रमाणे आहे. न काही करतो न काही करून घेतो. ज्याप्रमाणे घरात असलेला दिवा कोणावरही नियंत्रण ठेवत नाही, अथवा कोणी चुकीचं करत असेल तर त्याचं निवारणही करीत नाही. अर्थात घरात कोण काय करत आहे हेही तो जाणत नाही. तो जैसा का साक्षीभूतू, गृह व्यापार प्रवृत्ती हेतू. तैसा भूतकर्मी अनासक्तू मी भूती असे. हा एकची अभिप्रायो पुडत पुडती, काय सांगो बहुता उपपत्ती. एथ एक हेळा सुभद्रापती, ए तुले जाण पा. घरात ठेवलेला देवा घरातील कामात सामान्यपणे कारणीभूत असतो, अर्थात त्याच्या आधारे कार्य होतात, परंतु दिवा फक्त साक्षी स्वरूपात असतो. त्याप्रमाणे मी या भूत समुदायात असून त्यांच्या कर्मात किंबहुना कार्यात अनासक्त आहे. हा एकच अभिप्राय पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या युक्तीने काय सांगू. इथे आता एका क्षणात एवढंच जाण. मयाध्यक्षेन प्रकृतीस सुयते सचराचरम. हेतुनानेन कौंतेय जगद्वीप परिवर्तते. हे अर्जुना, माझ्या अध्यक्षतेखाली प्रकृती जड आणि चेतन जगताचं निर्माण करते. याशिवाय हे जग प्रकृतीमुळेच बदलत राहतं. जे लोकचेष्टा समजता, जैसा निमित्त मात्र का सविता. तैसा जगत प्रभवी पंडुसुता, हे तुम्ही जाणे. सर्व लोकांच्या व्यवहाराला जसा सूर्य हा निमित्त आहे, त्याप्रमाणे मी जगाच्या उत्पत्तीला अर्जुना हेतू म्हणजे निमित्त आहे असं जाण. काजे मी या धिष्ठिली या प्रकृती, होती चराचराची या संभूती.
म्हणून मी हेतू हे उपपत्ती घडेयया. कारण मी प्रकृतीचा अधिष्ठान आहे, माझ्या अधिष्ठानावर प्रकृती आहे, किंबहुना मी प्रकृतीचा आश्रय केलेला आहे, म्हणून जड आणि चेतन जगताची उत्पत्ती होते. याकरिता मी निमित्त कारण म्हणून मानला जातो. ही युक्ती तर्कसंगत असल्यामुळे मलाही लागू होते. कोणत्याही कार्योत्पत्तीला उपादान कारणाप्रमाणे निमित्त कारण देखील हवं असतं, याला उपपत्ती म्हणतात. आता येणे उजियेडे निरुते, न्याहाळी पा ऐश्वर्ये योगाते, जे माझ्या ठाई भूते परिभूती मी नसे, अथवा भूते न माझ्या ठाई आणि भूता माझी मी नाही, या खुणा तू कही चुको नको. आता या शुद्ध ज्ञान प्रकाशात माझा ऐश्वर्य योग न्याहाळ, अर्थात केवळ पाहू वा तर्क करू नकोस. न्याहाळ म्हणजे निरीक्षण कर, मग तुला कळेल माझ्या ठिकाणी भूतमात्र आहेत, परंतु मी भूतमात्रात नाही. वास्तविक पाहता भूतमात्र देखील माझ्या ठिकाणी नाहीत आणि मीही भूतमात्रात नाही. हे वर्म तू कधीही विसरू नकोस. हे सर्वस्वामुचे गुड, परी दाखविले तुझ उघड, आता इंद्रिया देऊनी कवाड हृदयी भोगी. हे आमच्या सर्वस्वाचा गुड म्हणजे रहस्य आहे, परंतु तुला उघड करून दाखवलं आहे. आता इंद्रियाचं कवाड लाव आणि अंतर्मुख होऊन या रहस्याचा हृदयात उपभोग घे. चिंतन. ओवी तशी लहान वाटते, परंतु एक ग्रंथ तयार होईल एवढा अभिप्राय यात दडलेला आहे. आमचे अनेक रहस्य आहेत, त्यापैकी सर्वात गूढ रहस्य हे आहे. हे आमचं सर्वस्व आहे. तुला उघड केलं नाही तर प्रत्यक्ष दाखवलं आहे. आता इंद्रियांची कवाड लाव, अर्थात इंद्रियांचा निरोध कर. हे हृदयात ठेव आणि उपभोग घे. माते हृदयी सुनी भोगिताती. संतांचं लक्षण सांगताना सांगतात, मला हृदयात घालून माझा उपभोग घेतात. ज्ञान हृदयात प्रतिष्ठित कर. योगी हृदयात पाहतात. पुण्यवश्य ज्ञान हृदयात प्रकाशतं. कामाचा आणि संशयाचा निवास हृदयातच असतो. हृदयातच ईश्वर असतो. अंतिमतः श्री गुरु हृदयातच असावेत. सामान्य माणसं एवढ्या खोलवर जीवन जगत नाहीत. हृदयात ईश्वराविषयी प्रेम ठेवावं हाच सामान्यासाठी महत्त्वपूर्ण उपाय आहे. इतर साधना, तप आणि योग हे घडणं तसं कठीण आहे. मुळात अर्ध आयुष्य गेल्यावर काहींना समज येते, तेही चांगल्या संगतीत असल्यावर, किंबहुना भाग्य असल्यास. हा दंश जवन ये पाहता, तव माझे साचो कारपण पार्था, न सापडे गा सर्वथा जेवी तुशी कन. हे वर्म जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत माझं वास्तविक स्वरूप कळणार नाही. ज्याप्रमाणे कोंड्याच्यात कण असतो तो बाहेरून कळणं देखील कठीण असतं, माझं रहस्य त्याप्रमाणे आहे, परंतु तुला उघड करून दाखवलं आहे. हे रवी अनुमानाचे निपैसे, आवडे कीर कळले ऐसे, परी मृगजळाचे नि ओलांशे, काय भूमी तिमे. हे रवी तर्काच्या मार्गाने ईश्वर कळल्याप्रमाणे वाटतो, परंतु मृगजळाच्या ओलाव्याने जमीन भिजणार आहे का. चिंतन. बौद्धिकता हा विज्ञानाचा विषय आहे. तिथे तर्क प्रभावीपणे काम करतो. शास्त्रकार ईश्वराला देखील तर्कानं सिद्ध करतात. काही आहेत तर काही नाही असं सिद्ध करतात. जे आस्तिक आहेत त्यांना तर्कानं ईश्वराचं अस्तित्व सिद्ध केलं तर त्यांना आवडतं. ते प्रसन्न होतात. आपण सिद्ध असणाऱ्या शक्तीला सिद्ध करणार का, किंबहुना बौद्धिक तर्कानं तो या परिघात येईल का, हा विचार करणं देखील गरजेचं आहे. मृगजळाच्या पाण्याने भूमी भिजत नाही, अर्थात ईश्वराच्या ठिकाणी तर्क चालत नाहीत. भौतिकता हा तर्काचा विषय आहे. त्यातच त्यानं असावं. विशेष तर्काने जाणण्याचा प्रयत्न करू नये. जे जाळ जळी पांगिले, तेथ चंद्रबिंब दिसे आतुडले, परी थडिये काढून झाडिले, तेव्हा बिंबके सांगे. तैसे बोलवरी वाचा बळे, वायांची झकविजती प्रतितीचे डोळे, मग साचोकारे बोधावळे आथीना होईजे. तर्कानं माझं स्वरूप समजलं असं वाटतं, परंतु तसं ते नसतं. पाण्यात जाळं अंथरलं, त्यात चंद्रबिंब सापडलं असं वाटतं. जाळं बाहेर काढून झाडलं तर त्यात चंद्रबिंब कुठून असतं. तूच सांग. त्याप्रमाणे शब्दांच्या पलीकडे असणाऱ्याला वक्तृत्वाच्या बळावर शब्दातून विनाकारण फसविलं जातं, अर्थात अनुभवाचे डोळे झाकण्यास भाग पडतात. खऱ्या अर्थाने बोधाच्या वेळी बोध असतही नाही आणि होतही नाही.
अर्थ स्वरूपावस्थेत किंबहुना अनुभूतीत बोध नसतो आणि बोध उत्पन्न होतही नसतो, म्हणजे ज्ञान स्वरूपच असतो. जाणणं आणि जाणणारा हा उरतच नाही. शब्दातीत असणारा अनुभूतीत शब्दाप्रमाणे नसतो. शब्दज्ञानी हा ब्रह्मज्ञानी असतातच असं नाही. म्हणून वर्णन करणारे वक्तृत्ववान विनाकारण फसत असतात आणि फसवतही असतात. अवजानन्ति मां मूढा मानुषिं परम भावमजानंतो मम भूतमहेश्वरम. माझा जो श्रेष्ठ भाव आहे, अर्थात सर्व भूतांचा मी महेश्वर आहे, हा भाव मूर्ख लोक जाणत नाहीत. मानवी शरीराचा आश्रय करणाऱ्या माझी अवज्ञा करतात. सारांश, मला करता भोगता मानणं ही माझी अवज्ञा आहे. मानुषी तनुमाश्रितम चा आणखी एक वेगळा अर्थ आहे. मानवी शरीरात असणारा म्हणजे आत्मस्वरूपाने राहणाऱ्या मला सामान्य समजतात. माऊलीचा विस्तार पुढे आहेच. किंबहुना भवा बिहाया आणि साचे चाडाथी जरी मिया तरी तुगा उपपत्ती या जतन कीजे. अर्जुना, जास्त काय सांगू. जर तू संसाराला घाबरत असशील आणि माझ्या प्राप्तीची खरोखर इच्छा असेल तर तुला आता सांगितलेल्या प्रक्रिया मनात जपून ठेव. एरवी दिठी वेधली कवळे तै चांदणी या ते म्हणे पिवळे तेवी माझ्या स्वरूपी निर्मळे देखीती दोष. एरवी जर विचार करून पाहिले तर ज्याची दृष्टी काविळीने व्याप्त झालेली आहे त्याला चांदणं पिवळं दिसतं, किंबहुना तो चांदण्याला पिवळं म्हणतो. त्याप्रमाणे माझ्या निर्मळ स्वरूपात मूढ लोक दोष पाहतात किंवा दोष दिसतात. ना तरी ज्वरे विटाळले मुख ते दुधाते म्हणे कडू विख तेवी अमानुषा मानुष मानिती माते. म्हणून पुडती धनंजया जने विसंबसी या अभिप्राया जे या स्थूलदृष्टी वाया जाई जेलगा. अथवा ज्यांचं तोंड तुपानं दूषित झालं आहे, ज्यांचं तोंड तापानं दूषित झालं आहे, तो दुधाला कडू विष मानतात. त्याप्रमाणे मी अलौकिक आहे, मनुष्य नाही, तरी देखील मला मनुष्य समजतात. म्हणून अर्जुना, पुन्हा पुन्हा हेच सांगतो, मी सांगितलेला अभिप्राय विसरू नकोस, कारण स्थूल दृष्टीने मला पाहिल्यास तुझं पाहणं व्यर्थ होईल. पै स्थूल दृष्टी देखती माते त्यांची न देखणे जाण निरुते जैसे स्वप्नींचे निअमृते अमरनो हिजे. स्थूल दृष्टीने मला पाहणं हे खऱ्या अर्थानं न पाहणंच आहे असं समज. स्वप्नातील अमृताने कोणी अमर होत नाही. स्थूलदृष्टी म्हणजे देहदृष्टी. ईश्वराकडे देहदृष्टीने पाहणं यात आपला दोष आहे. कावीळ आणि ताप हे दृष्टांत यासाठीच आहेत. स्वप्न हे प्रथम सत्य, त्यातील अमृत पिणं आणि त्याचा परिणाम जागृतीवर पाहणं हे सर्व मूढ लोकांचं काम आहे. इथं मूढ म्हणजे स्वतःला ज्ञानी समजणाऱ्यांसाठी आहे. जे केवळ मूढ आहेत ते शास्त्रांचा ते अज्ञानी आहेत आणि स्वतःला अज्ञानी समजतात. परंतु जे अज्ञान असून स्वतः ज्ञानी समजतात ते इथे मूढ आहेत असं समजावं. त्यांचं दृष्टीहीन पाहणं हे न पाहणं आहे. याचा विस्तार पुढे येतच आहे. हे रवी स्थूळ दृष्टी मूढ माते जाणती कीर दृढ परी ते जाणनेंची जाणने या आड रिगोनी ठाके. हे रवी, मला स्थूल दृष्टीने पाहणारे जे मूढ आहेत ते मला जाणतात. त्यांचं जाणणं हे निश्चित दृढ असतं. त्यांचं निश्चयात्मक जाणणं हे खऱ्या जाणण्याला आडवं येतं. चिंतन. स्थूल दृष्टीवान जे मूढ आहेत ते त्यांच्या जाणण्यालाच ज्ञान समजतात. त्या ज्ञानावर ते ठाम असतात. ठाम असल्यामुळे खरं जे स्वरूप ज्ञान आहे, व्यापक ज्ञान आहे, या ज्ञानाला त्यांचं ठाम असलेलं ज्ञान आडवं येतं. अनेक धर्म, पंथ, शाखा इत्यादी या ओवीत सामावतात. पूर्वगृह दूषित असलेले आणि माझंच खरं किंवा आमचंच सत्य असं मानणारे स्वतःहून आत्मज्ञानाचा मार्ग बंद करतात. त्यांचा दुराग्रह हा वास्तव असलेल्या ज्ञानाला प्रतिबंधक असतो. जैसा नक्षत्राची या भासा साठी घात झाला तया हंसा माझी रत्नबुद्धीची या आशा रिगोनिया. ज्याप्रमाणे रत्नबुद्धीमुळे हंसाचा घात झाला, कारण पाण्यात तारकांचं प्रतिबिंब होतं, याला हे रत्नबुद्धी असल्यामुळे खाण्याची आशा वाढली. आकाशातून खाण्यासाठी वेगाने उतरत चोच मारली तर तिथे खडक होता. खडकावर चोच मारून हंसाने स्वतःचा घात करून घेतला. सांगे गंगा या बुद्धी मृगजळ ठाकोनी आलियाचे कवन फळ काय सुरतरू म्हणून बाबुळ सेविले करी.
हा निळे याचाची दुसरा, या बुद्धी हात घातला विखारा, कारत्ने म्हणून गारा वेंची जेवी. मला सांग, समोर गंगा आहे, या बुद्धीने तो मृगजळावर जाऊन परत आला, त्याला कोणतं फळ मिळालं? कल्पवृक्ष समजून बाभळीची सेवा केली, ती कोणती फळ प्राप्त करून देणार? नीलमण्याचं 2 पदरी हार आहे असं समजून विषारी नागावरच हात घातला, किंवा ही अनमोल रत्न आहेत असं समजून गारा वेचल्या, यातून काय प्राप्त होणार? अथवा निधान हे प्रगटले, म्हणून खदिरांगार घोळे भरिले, का सावलीने नता घातले कुहासिंहे. तेवी मी म्हणून प्रपंची, जी ही बुडी दिधली कृतनिश्चयाची, ती ही चंद्रासाठी जीवी जळेंची प्रभा धरिली. अथवा धनाचा ठेवा प्रगट झाला असे समजून खैराचे निखारे आपल्या पदरात भरावेत, किंवा स्वतःचं प्रतिबिंब असं न समजता सिंहाने विहिरीत उडी घ्यावी. त्याप्रमाणे परमात्मा देहधारी आहे असा निश्चय करून प्रपंचात ज्यानं बुडी दिली, त्यानं चंद्राच्या प्राप्तीसाठी पाण्यातील चंद्राची प्रभा धरली, किंबहुना प्रतिमा धरली. प्रभा आणि प्रतिमा असा इथे पाठभेद आहे. तैसा कृतनिश्चय वाया गेला, जैसा कोणी एक कांजी प्याला, मग परिणाम पाहो लागला अमृताचा. तैसे स्थूळाकारी नाशिवंते, बरवसा बांधोनी चित्ते, पाहती मजा विनाशाते तरी कैंचा दिशे. त्याप्रमाणे त्याचा कृतनिश्चय वाया गेला. ज्याप्रमाणे एखाद्याने भातावरची पेज प्यावी आणि अमृताचा परिणाम होतोय का असं पाहावं. स्थूलाकार हा नाशवंत आहे, तोच परमात्मा आहे असा चित्तात निश्चय करून विश्वास ठेवून मी जो अविनाशी आहे त्याला ते पाहतात. अशांना मी वास्तव स्वरूपात कसा दिसणार? आगा काही पश्चिम समुद्राची या तटा, निघी जेत आहे पूर्विली या वाटा, का कांडिता सुभटा कनजोडे. तैसे विकारले हे स्थूळ, जाणितली या मी जाणवतसे केवळ, काही फेन पिता जळ सेविले होय. अर्जुना, पश्चिम समुद्राच्या तटावर पोहोचण्यासाठी जर पूर्व दिशेच्या मार्गाचा अवलंब केला, किंबहुना निघाले तर तो मिळेल का? किंवा कोंडा कांडून त्यातून धान्याचे कण मिळतील का? त्याप्रमाणे जन्मादी विकारांनी युक्त असलेले हे शरीर आहे. या शरीराला जाणल्यानंतर माझं शुद्ध स्वरूप जाणलं जाईल का? फेस प्याल्याने पाणी प्यायलं असं होईल का? म्हणून मोहिलेनी मनोधर्मे, हेंची मी मानोनी संभ्रमे, मग येथींची जिये जन्मकर्मे, तिये मजची म्हणती. म्हणून मायेनं मोहित झालेल्या मनोवृत्तीने हे स्थूल शरीर परमात्मा आहे असं मानून या देहाची जन्मकर्मे ती माझ्यावर आरोपित करतात. अर्थात मला देहधारी मानून माणसाप्रमाणे मला वागवतात. मृत्यूलोकातील जन्मादी कर्मे माझ्यावर लादतात, अर्थात ती माझीच आहेत असं मानतात. हे तुले नामा नाम, मज क्रियासी कर्म, विदेहासी देहधर्म आरोपिती. मज आकार शून्याकार, निरुपाधिका उपचार, मज विधी वर्जिता व्यवहार आचाराधिक. मी अनाम आहे, स्थूल दृष्टीमुळे मला ते नाव देतात. मी क्रियाशून्य असून मी कर्म करतो असं मानतात. मी देहरहित आहे, माझ्यावर देह आणि देहधर्म म्हणजे देह उत्पन्न होतो असा आरोप करतात. मी निराकार असून आकारवान मानतात. मी निरुपाधिक असून अर्चनादी साहित्याने उपचार करतात. मी विधिवर्जित म्हणजे शास्त्रविधिरहित अर्थात निर्गुण असल्यामुळे कोणत्याही विधीत नसतो, तरी देखील आचाराधिकांचे व्यवहार करतात. स्नानादी, नैवेद्य इत्यादी आचार. मज वर्ण हिना वर्ण, गुणातीतासी गुण, मज आचरणाचरण आपनिया पाणी. मज मेया मान, सर्वगतासी स्थान, जैसे सेजे माझी वान, निदेला देखे. जातीरहित असणाऱ्या मला जातीयुक्त म्हणतात. मी गुणातीत असून सगुण समजतात. पाय आणि हात नसताना हात पाय युक्त मानतात. अमेया म्हणजे मोजता न येणारा मी, त्या मला मोजण्याच्या मर्यादेत आणतात. मी सर्वगत म्हणजे सर्व ठिकाणी असून मला एका स्थानात मानतात किंवा स्थानात बद्ध करतात. ज्याप्रमाणे घरात झोपलेला मनुष्य स्वप्नात अरण्य पाहतो, वास्तविकता वेगळी आहे आणि वेगळ्या स्वरूपात मला मानतो. ऐसे श्रवणा श्रोत्र, मज चक्षुषी नेत्र, अगोत्रागोत्र अरूपारूप, मज व्यक्तासी व्यक्ती, अनार्तासी आरती, स्वयं तृप्ता तृप्ती भाविती गा.
त्याप्रमाणे कानरहिताला कान, अचक्षु असणाऱ्या मला चक्षु, गोत्ररहिताला गोत्र, अरूपाला रूप मानतात, मी अव्यक्त असून व्यक्त मानतात, इच्छारहित असून इच्छायुक्त, मी आत्मतृप्त असून तृप्त व्हावं अशी भावना करतात. मज अनावरणा प्रावरण, भूषणातीतासी भूषण, मज सकळ कारणा कारण देखती ते, मज सहजा ते करीती, स्वयंभाते प्रतिष्ठिती, निरंतरा ते आव्हानिती विसर्जिती गा. मी अनावृत्त आहे, त्या मला वस्त्रादींनी आच्छादतात. मी शृंगाराच्या पलीकडे आहे, मला अलंकाराने सजवितात. मी सर्व जगाला कारण आहे, ते मला कोणापासून उत्पन्न झाल्याचे समजून त्याला कारण मानतात. मी सहज स्वरूपात नित्य असून माझी मूर्ती घडवतात. मी स्वयंभू असून माझी प्राणप्रतिष्ठा करतात. मी सर्वत्र सर्व काळ असताना माझं आव्हान करतात आणि विसर्जनही करतात. मी सर्वदा स्वतः सिद्ध, तो की बाळ तरुण वृद्ध, मज एक रूपा संबंध जाणती ऐसे. मी सर्व काळ स्वतः सिद्ध असून त्या मला बाल तरुण वृद्ध मानतात. मी एक रूप असून माझं संबंध मानतात, अर्थात नातेवाईकपणाने जाणतात. मज द्वेतासी दुजे, मज कर्तयासी काजे, मी भोगता की भुंजे ऐसे म्हणती. मी अद्वय स्वरूप असताना माझ्या द्वेत मानतात. मी कर्ता असून माझ्यापासून कार्य झालं आणि अभोक्ता असून भोग भोगणारा असंही मानतात. मज कुळाचे कुळवानिती, मज नित्याचे निधनेशिनती, मज सर्वांतरा ते कल्पिती अरी मित्र गा. मी स्वानंदाभिराम, तया मज अनेक सुखांचा काम, आगवाची मी असे सम की म्हणते एकदेशी. मी कुळरहित असून माझ्या कुळाचं वर्णन करतात. मी नित्य असताना मेलो म्हणून शिंतात. मी सर्वांच्या आत असणारा मला शत्रू आणि मित्र आहेत असं मानतात. मी स्व आनंदात रमणार आहे, त्या मला अनेक सुखांची इच्छा करणारा मानतात. मी सर्वत्र समान स्वरूपात आहे, मला एकदेशी मानतात. मी आत्मा एक चराचरी, म्हणती एकाचा कैम पक्ष करी, आणि कोपोनी एका ते मारी हेंची रुडविती. जड आणि चेतन यात निवास करणारा एकमेव सर्वांचा आत्मा आहे, त्या मला एकाचा पक्ष घेणारा मानतात. याशिवाय एकाला रागावून मारतो हेच चरित्र जगात प्रसिद्धीला आणतात. किंबहुना ऐसे समस्त, जे हे मानुष धर्म प्राकृत, तयाची नाव मी ऐसे विपरीत ज्ञानतयांचे. जास्त काय सांगू, असे हे समस्त सामान्य माणसाचे धर्म आहेत, ते माझ्यावर आरोपित करतात, अर्थात ते माझे आहेत असं मानतात. याच मानण्याला मी विपरीत ज्ञान आहे असं मानतो. किंबहुना त्यांच्या या ज्ञानाला विपरीत ज्ञान या नावानं मानतो. जवाकार एक पुढा देखती, तवा हा देव येणे भावे भजती, मग तोची विघडली आटा किती नाही म्हणूनी. ते विपरीत ज्ञानवाना ज्ञानी जेव्हा माझ्या मूर्तीचा एखादा आकार पाहतात तेव्हा हा देव आहे, फळ देणारा आहे, नवसाला पावतो असं समजून माझी सकाम भक्ती करतात. मग तो इच्छित फल देत नाही, बिघडला म्हणत हा देव नाही म्हणून सोडून देतात. मातेने प्रकारे, जाणती मनुष्यायसेनी आकारे, म्हणून ज्ञानसी ते अंधारे ज्ञानसी करी. अशा प्रकारे मला मनुष्य मानून माझा आकार मानून सामान्य माणसं अशा स्वरूपात मला जाणतात. हे विपरीत ज्ञान खऱ्या ज्ञानाला प्रकाशित होऊन देत नाहीत. चिंतन हे सामान्य माणसाचं दुराग्रह आहेत. या दुराग्रहातून मुक्त व्हावं यासाठी हा सविस्तर वर्णन आहे. इथे एक लक्षात असू द्यावं, व्यापकावर मानवी धर्म आरोपित केले जातात याचा निषेध आहे, न की सगुण भक्तींचा. आणखी एक दुराग्रह होऊन याची दक्षता असावी. अलौकिकावर लौकिक आरोप केले जातात एवढंच. ही माणसं सात्विक नाहीत हे पुढे सांगत आहेत. मोघाशा मोघ कर्मानो, मोघ ज्ञाना विचेतसाः, राक्षसी मासुरींचैव प्रकृतीं मोहिनी श्रिताः. त्यांची आशा, त्यांचं कर्म, त्यांचं ज्ञान हे सर्व व्यर्थ आहे, कारण ती अज्ञानी माणसं मोहमयी राक्षसी आणि आसुरी प्रकृतीचा आश्रय करतात. या लागी जन्मले ते मोघ, जैसे वारशिये वीनमेघ, का मृगजळाचे तरंग दुरुनीची पहावे, अथवा कोल्हेरीचे असिवार, नातरी ओडंबरीचे अलंकार, की गंधर्वनगरीचे आवार आभासती का.
विपरीत ज्ञानयुक्त अज्ञानी असल्यामुळे त्यांचं जन्माला येणं हे व्यर्थ आहे. पावसाळ्या वाचून आलेले मेघ किंवा मृगजळाच्या लाटा दुरूनच दिसायला बऱ्या असतात, किंवा मातीचे तलवार घेतलेले घोडेस्वार, जादूचे अलंकार, गंधर्वनगरीचे देखावे हे वास्तवात नसतात, फक्त दिसण्यासाठी असतात. गंधर्वनगर म्हणजे आकाशात ढगांचा दिसणारा क्षणिक आकार. कधी हत्ती, कधी उंट, कधी मनुष्य असे आकार आकाशातील ढगात असतात. साबरी वाढिन्नल्या सरळा, वरी फळ नाही आत पोकळा, कास्तन झाले गळा शेळिये जैसे, तैसे मूर्खांचे तयाजी आले, आणुई ढीग कर्म तयांचे निपजले, जैसे सांवरी फळ आले घेपेना दिजे. साबरी म्हणजे शेराचं झाड. तसं ते सरळ वाढत नाही, परंतु वाढलं तर त्याला फळ नसतं आणि आतून पोकळ असतं, किंवा शेळीच्या गळ्याला स्तन असलं तरी ते निरुपयोगीच असतं. त्याप्रमाणे त्या मूर्खाचं जगणं असतं आणि निषिद्ध कर्म असल्यामुळे त्या कर्माचाही धिक्कार असो. ज्याप्रमाणे साबरीच्या झाडाला आलेल्या फळाचं देणं घेणं काही होत नाही. टीप: काही ठिकाणी साबरी म्हणजे निवडुंगाचं झाड असा अर्थ केलेला आहे. साबरी हे झाड वेगळं आहे. याचं फळ काटेरी असून कडू असतं. अशा पद्धतीचं काही जगणं असतं. ते आसुरी संपत्तीचं असून राक्षसी वृत्तीचं असतात. मग जे काही ते पडिन्नले, ते मरकटे नारेळ फोडी तोडिले, कांदळ्या हाती पडिले मोती जैसे. त्यांनी जे अध्ययन केलेलं असतं ते माकडांनी नारळ तोडण्याप्रमाणे आहे. आतला गर काढता येत नाही. येत नसल्यामुळे स्वतः तोडून देखील त्यांच्यासाठी श्रीफळ हे निष्फळ आहे, किंवा आंधळ्याच्या हाती मोती आल्यासारखं असतात. ते मोत्यांचं स्वरूप पाहू शकत नाहीत. अध्ययन आणि अध्ययनाचे परिश्रम हे दोन्ही व्यर्थ होतात. किंबहुना तयांची शास्त्रे, जैसी कुमारी हाती दिदली शस्त्रे, का अशोच्या मंत्रे बीजे कथिली. जास्त काय सांगावे, या लोकांची शास्त्र म्हणजे लहान मुलांच्या हाती आलेली असलेली शस्त्र आहेत, किंवा मंत्र आणि उच्चारण व्यवस्थित आहे, परंतु अशुचिर्भूत अवस्थेत जप केल्याप्रमाणे निष्फळ आहेत. तैसे ज्ञान जात तया, आणि जे काही अचरले गा धनंजया, ते अगवेंची गेले वाया जे चित्तहीन. अर्जुना, त्याचं ज्ञान जात म्हणजे संपूर्ण ज्ञानाचे प्रकार, आणि त्यांनी काही जे आचरण केले आहे ते पूर्ण व्यर्थ जातं. किंबहुना स्वतः चित्त स्वाधीन नसल्यामुळे सर्वच्या सर्व वाया जातं. पै तमोगुणाची राक्षसी, जे सुबुद्धी ते ग्रासी, विवेकाचा ठावची पुशी निशाचरी जे. जी तमोगुण प्रधान असणारी राक्षसी आहे ती निशाचरी असून सद्बुद्धीला गिळंकृत करणारी आहे. विवेकाचं तर नाव निशानच पुसून टाकते. तिये प्रकृतीवर पडे झाले, मनवनी चिंतेचे निकपाटे गेले, वरी तामसियेचे पडिले मुखा माझी, जे तासेची ये लाळे, आत हिंसा जी बलोळे, देवींची असंतोषाचे चाकळे अखंड चगळी. प्रकृती म्हणजे आसुरी प्रकृतीच्या अधीन झाल्यामुळे चिंतेच्या दरीत गेले. त्यात पुन्हा तामसीच्या मुखात सापडले. जिथे आशेच्या लाळेत हिंसारूपी जीभ लोळते, तिथेच ती असंतोषाचा मांस अखंड चगळीत असते. आधुनिक भाषेत असंतोषाच्या च्युइंगम चगळत आहे असं समजावं. जे अनर्थाचे कानवेरी, आवाळुवे चाटीत निघे बाहेरी, जे प्रमाद पर्वतींची दरी सदाची मातली. ती जीभ अनर्थाच्या काळापर्यंत ओठ चाटत बाहेर निघते. आसुरी प्रकृती ही सदैव माजलेली असून ती प्रमादरूपी पर्वताची गुहा आहे. जेथ द्वेषाची या दाडा, खसखसा ज्ञानाचा करीती रगडा, जे त्वगस्ती गवसनी मुडा स्थूळ बुद्धी. आसुरी प्रकृतीच्या मुखातील दाडा द्वेषाच्या आहेत. त्या कितीही मोठ्या ज्ञानाचा खरखरीत रगडा म्हणजे चोराडा करतात. स्थूलबुद्धियुक्त जे मूर्ख आहेत ते मनुष्य नाहीतच, फक्त त्यांच्या आस्थींना कातड पंघरलेलं आहे म्हणून ते मनुष्य दिसतात. एरवी ते साक्षात आसुरी प्रकृतीचे मूर्तिमंत पुतळे आहेत. द्वेषानं उत्तम ज्ञानाचा रगडा करतात. ऐसे असुरिये प्रकृतीची तोंडी, जे जाले गा भूतोंडी, दे पुढून गेले कुंडी व्यामोहाच्या. अशा आसुरी प्रकृतीच्या तोंडात जे लोक भूतोंडी म्हणजे भूतबळी होऊन पडले आहेत ते भ्रांतीच्या कुंडात बुडून गेले आहेत. आसुरी प्रकृतीचं तोंड म्हणजे भ्रांतीचं कुंड समजावं. कुंडात बळीचा नैवेद्य दिला जातो.
एवं तमाची ये पडिले गर्ते न पविजतीची विचारायचे निहाते. हे असो ते गेले जेथे ते शुद्धीची नाही. म्हणून असोती ये वायानी कायसी मूर्खांची बोलणी. वाया वाढविता वाणी सिने लहन. याप्रमाणे तमोगुणांच्या भोवऱ्यात सापडले ते पुन्हा विचारांच्या हाताला लागलेच नाहीत. ते जिथे गेले तिथे त्यांचा शोध लागतच नसतो. म्हणून या मूर्खाविषयींचं बोलणं जे निष्फळ आहे ते आता राहू दे. आणखी जास्त वर्णन केलं तर वाणीला शीन होईल, किंबहुना वाणी सिनेल. ऐसे बोलिले देवे तेथ जी म्हणितले पांडवे. ऐके जेथ वाचा विसवे ते साधू कथा. याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण जेव्हा बोलले तेव्हा अर्जुनाने जी म्हणून प्रतिसाद दिला. भगवंत म्हणाले, जिथं वाणीला विश्रांती मिळते ती साधू कथा ऐक. महात्मानमस्तु मा पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिताः. भजन्त्यन्यमनसो ज्ञात्वा भूतादीम व्ययम. हे पार्था, परंतु जे महात्मा आहेत ते दैवी प्रकृतीचा आश्रय करणारे असतात. मलाच भूतांचं आदिकरण मानतात. अनन्य होऊन माझं भजन करतात. मला अव्यय स्वरूपात जाणतात. तरी जयाचे चोखटे मानसी मी होऊन असे क्षेत्र संन्यासी. जया निजलेया ते उपासी वैराग्य गा. साधू कथा वाणीला विश्रांती देणारी असली तरी मी स्वतः ज्याच्या शुद्ध हृदयरूपी तीर्थक्षेत्रात क्षेत्रसन्यासी होऊन कायमस्वरूपी राहतो, जो महापुरुष निद्रिस्त झाला तर वैराग्य त्याची सेवा करतं. जयाची या स्थेची या सद्भावा आंत धर्म करी रानिवा. जयाचे मन ओलावा विवेकासी. ज्याच्या आस्थेच्या सद्भावनेत धर्मराज्य करीत असतो, ज्याच्या मनातील प्रेमाच्या ओलाव्याने विवेकाला जीवन मिळतं, किंबहुना ज्याचं मन विवेकाला जीवन आहे. चिंतन. परमात्मा सामान्य रूपाने सर्वत्र असून सर्वात आहे, परंतु विशेष रूपानं ज्या महात्म्याच्या हृदयात क्षेत्रसन्यासी म्हणून राहतो याची ही लक्षणं आहेत. वैराग्य सेवा करतं. आस्था म्हणजे श्रद्धा. या श्रद्धेच्या सद्भावनेत धर्मराज्य करतो. श्रद्धावान हा सद्भावनायुक्त असतोच असं नाही, हे वर्तमान काळात अनुभव सिद्ध आहे. विवेकाला ओलावा देणारं जीवन ज्या महात्म्याचं आहे, ज्याच्या हृदयात मी विश्रांतीसाठी असतो, एवढीच त्या महात्म्याची विशेषता आहे का? हा तर प्रारंभ आहे. जे ज्ञानगंगे नाहाले पूर्णता जीव निधाले. जे शांतीसी झाले पल्लव नवे. जे परिणामा निघाले कुंभ. जे धैर्यमंडपाचे स्तंभ. जे आनंद समुद्री कुंभ चुबुकुळणी भरिले. जे महात्मे ज्ञानगंगेत नाहले आहेत, पूर्णता जीवन तृप्त झाले आहेत. जे शांतिरूपी विलीला फुटलेले नवे पल्लव आहेत. जे संत ज्ञानाच्या परिणामाला म्हणजे पूर्ण अवस्थेला फुटलेले कोंब आहेत. जे आनंद समुद्रातून बुडून काढलेले आणि पूर्ण भरलेले कुंभ आहेत. जया भक्तीची तुली प्राप्ती. जे कैवल्या ते परते सर म्हणती. जयांची येलेले माझी नीती जी आली दिसे. ज्यांना भक्तीची एवढी योग्यता प्राप्त झाली आहे की ते कैवल्याला अर्थात मोक्षाला बाजूला सर असं म्हणतात. ज्यांच्या लीलेमध्ये म्हणजे जीवन जगण्यात जे आचरण होतं त्यात नीती जिवंत असलेली दिसते. चिंतन. मोक्षसुख आणि प्रेमसुख हे अध्यात्मातील प्राप्तीचे विषय आहेत. ज्ञानानं मोक्ष तर भक्तीने प्रेमसुख मिळतं. प्रेमसुखाला परमात्म्याचा आशीर्वाद लागतो. प्रेम हे भगवंत प्रदान करीत असतो. हे विषय पुढे येणारच आहेत. प्रेमसुखापुढे मोक्षसुख हे सामान्य असतं, हे यातून सुचवितात. ज्ञानात मुक्तता आहे. प्रेमात बंधनाचा आपण होऊन केलेला स्वीकार आहे. त्याच्या आसनेच्या चिंतनात्मक जग विसरतं. ज्ञानात अगोदर जग मिथ्या आहे असा निश्चय करावा लागतो. एकात सहजता आहे तर एकात जबाबदारीतून मुक्तता आहे. त्याचं असणं हेच खूप आहे. हृदयाला असण्याचाच आनंद आहे. तो हृदयात क्षेत्रसन्यासी म्हणून आपण होऊन येतो. ज्ञानात प्राप्तीची परतंत्रता येते आहे, म्हणून ते मोक्षसुखाला बाजूला सर असं म्हणतात. जे अघवांची करणी लिहिले शांतीची लेणी. जयांचे चित्त गवसनी व्यापका मज. करणी म्हणजे इंद्रिय. ज्यांच्या संपूर्ण इंद्रियांनी शांतीचे अलंकार परिधान केले आहेत, ज्यांचं चित्त व्यापक असणाऱ्या मला गवसनी झालेलं आहे.
महात्म्याचं चित्त व्यापकाला गवसणी घालणार आहे, म्हणजे ते परब्रह्मापेक्षा महान आहे. याशिवाय जी इंद्रिय नेहमी विषयाकडे धाव घेणारे असतात, विषयाशिवाय ज्यांना काही रम्यच वाटत नाही, ती इंद्रिय शांतीचे अलंकार धारण करतात. ऐसे जे महानुभाव दैवीये प्रकृतीचे दैव, जे जाणून या सर्व स्वरूप माझे, मग वाढते प्रेमे माते भजती जे महात्मे, परी तुझे पण मनोधर्मे शिवतले नाही. असे जे व्यापक अनुभूतीचे महात्मे आहेत ते दैवी प्रकृतीचे महात्मे भाग्य आहे. सर्व विश्व माझं स्वरूप आहे हे जाणून मग वाढत्या प्रेमाने माझी भक्ती करते, किंबहुना भजन करते, परंतु ज्याच्या मनोवृत्तीने द्वैताला स्पर्श देखील केला नाही. ऐसे मीच होनी पांडवा, करीती माझी सेवा, परी नव लावतो सांगावा असे ऐक. द्वैताचा स्पर्श नसल्यामुळे अर्जुना ते महात्मे मत्स्वरूप होऊन माझी भक्ती करतात, किंबहुना भजन म्हणजे सेवा करतात, परंतु त्यांचं आश्चर्य सांगायचं आहे ते पुढे ऐक. सततम कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रताः, नमश्यन्तंश मा भक्त्या नित्ययुक्ता उपासते. ते नित्य योगाचरण करणारे महात्मे भक्तियुक्त होऊन सतत कीर्तन करतात, प्रयत्नशील आणि दृढवृत्ती असून मला नमस्कार करीत माझी उपासना करतात. तरी कीर्तनाचे निनटनाचे नाशिले व्यवसाय प्रयश्चित्तांचे, जे नामचे नाही पापाचे ऐसे केले. जे महात्मे मत्स्वरूप झालेले असले तरी नाम संकीर्तनाच्या उत्कर्षानं प्रायश्चित्ताचा व्यवसाय समाप्त केला, कारण नामानं पाप नाहीसं होतं. त्यांनी या नाम संकीर्तनाच्या माध्यमातून पापाचं नावच संपून टाकलं, अर्थात पापाचं अस्तित्व नाहीसं केलं. पाप नसेल तर मग प्रायश्चित्त कोणी करावं. यमदमावकळा अनिली तीर्थे ठायावरुनी उठविली, यमलोकींची खुंटिली राहटी आघवी. योगशास्त्रातील यम आणि दम यांना नाम संकीर्तनामुळे अवकळा आली. तीर्थांना आपल्या श्रेष्ठ पदावरून उठवलं. पाप नाहीसं झाल्यामुळे यमलोकात येणं जाणं बंद झालं, अर्थात नाम हे यापेक्षा श्रेष्ठ असल्यामुळे यांची गरजच नाही हे महात्म्याने सिद्ध करून दिल्यामुळे ही यमपुरीची आणि साधनांची अवस्था झाली. यम म्हणे काय यमावे, दम म्हणे कवनाते दमावे, तीर्थे म्हणती काय खावे, दोष औषधासी नाही. पाप नाहीसं झाल्यामुळे योगशास्त्रातील यम म्हणू लागला, आता कोणाचा निग्रह करायचा. दम हे योगातील दुसरं साधन म्हणू लागलं, कोणाचं दमन करू. तीर्थ म्हणतात, पाप जर अवशेष नाहीत तर मग आम्ही काय खावं. ऐसे माझे निनाम घोषे, नाहींची करीती विश्वाची दुःखे, अवघे जगची महासुखे दुमदुमीत भरले. अशाप्रमाणे नामघोषाद्वारे जे ते विश्वाची दुःख समाप्त करतात. संपूर्ण जगच महासुख म्हणजे ब्रह्मानंदानं दुमदुमून अर्थात कोंडून कोंडून भरतात. संत सानिध्यात येणाऱ्या पापी आणि दुःखितांचं दुःख नामघोषाने दूर करतात. याशिवाय संतांसाठी संपूर्ण जग हे आनंदाने भरलेलं असतं, तोच आनंद जगाला देतात. ते पहाणते विन पहावीत, अमृते विन जीववीत, योगे विन दावीत कैवल्य डोळा. हे पहाटेशिवाय प्रकाश देतात, अमृताशिवाय अमर करतात, योग साधनेशिवाय तत्वाची अनुभूती देतात, किंबहुना परब्रह्म डोळ्याला दाखवितात. तात्पर्य: नाम साधनेत असणारी शक्ती, तिच्या आधारे जे महात्मे सर्व करतात. गुरुकृपा ओखा उजळली, ज्ञानाची ओत पली पडली, याच्याशिवाय नाम साधनेच्या आधारे ज्ञान प्रकाश देतात. ऐसे नाम मंत्रे जेने धातया आढळीची करणे, ब्रह्मदेव नाम मंत्राने आढळ होतो. तव तुझे नामची आम्हा आवडे. अर्जुनाला कृष्णासह विश्वरूप दर्शन हे नाम संकीर्तनामुळे घडले, याची कबुली या ओवीत आहे. सर्व साधनात नाम साधना श्रेष्ठ आहे. विस्तार होण्याची भीती असते. वरील ओव्यांचं प्रकरण आहे ते इथं संक्षिप्त स्वरूपात सांगितलं आहे. परीराया रंका पाड धरू, नेनती सानेया थोरा कडसणी करू, एक सरे आनंदाचे आवरू होत जगा. योग साधनेशिवाय कैवल्य डोळा दाखवित असताना राजा आणि रंक हा योग्यतेचा भेद पाळत नाही, किंबहुना हा लहान हा मोठा यांचा विचार करण्याचं जाणत नाही. जगाला एकसारखं आनंदाचं आवारा होतात.
कही एकादेनी वैकुंठा जावे, ते तीही वैकुंठची केले आघवे, ऐसे नाम घोष गौरवे धवळले विश्व. पूर्वी कधीतरी एखादा वैकुंठाला जात होता. महात्म्यांनी संपूर्ण जगच वैकुंठात परावर्तित केलं. याप्रमाणे नामघोषाच्या प्रभावानं संपूर्ण विश्व उजळून टाकलं, किंबहुना प्रकाशित केलं. तेजे सूर्य तैसे स्वज्वळ, परी तोही अस्तवे हे किडाळ, चंद्र संपूर्ण एखादे वेळ हे सदा पुरते, मेघ उदार परी ओसरे, मनवनी उपमेसी न पुरे, हे निशंकपणे सप पाखरे पंचानन. अशा महात्म्यांना कोणती उपमा द्यावी? सूर्याप्रमाणे प्रकाशमान आहेत असं म्हणावं तर सूर्य मावळतो हा सूर्याचा दोष आहे. चंद्राची उपमा द्यावी तर तो फक्त पौर्णिमेच्या दिवशी पूर्ण असतो. हे महात्मे सदा पूर्ण असतात. मेघ उदार आहेत परंतु रिकामे होतात म्हणून उपमेसाठी योग्य होत नाहीत. हे निश्चित रूपानं दयाळू सिंह आहेत. महात्मे ज्ञानदानात सदैव तत्पर असतात. चंद्राप्रमाणे शीतल असतात, ज्ञानदानात उदार असतात, सिंहाप्रमाणे निर्भय असून सामान्यांसाठी दयाळू असतात. जयांचे वाचे पुढा भोजे, अखंड नामनाच तसे माझे, जे जन्म सहस्री ओळगीजे एक वेळे यावया. ज्यांच्या वाचेपुढे माझं नाम आवडीने अखंड नृत्य करीत असतं. कोणाला शंका येऊ शकते यात काय विशेष आहे? नाम मुखात येण्यासाठी हजारो जन्मसेवा करावी लागते, तेव्हा ते एक वेळ येऊ शकतं. ते नाम प्रेमाने त्यांच्यापुढे नृत्य करतं. विशेष म्हणजे नामामुळे ब्रह्मदेवात विसृजन योग्यता आली. तसं ते नाम वाचेपुढे नृत्य करावं एवढं ते महान आहेत. तो मी वैकुंठी नसे, वेळ एक भानुबिंबी ही न दिसे, वरी योगियांची ही मानसे उमरडोनी जाये, परितयाम पासी पांडवा, मी हरपला गिवसावा, जेथ नाम घोष बरवा करीती माझा. विशेष स्वरूपात पाहायचं असेल तर शक्य आहे मी वैकुंठात नसेन. वेळ पडल्यास सूर्यबिंबातही नसेन. समाधी अवस्थेत असणाऱ्या योग्यांच्या मनातूनही निघून जाईन. परंतु अर्जुना, मी हरपलेला शोधायचा असेल तर जिथे नामघोष उत्तम म्हणजे प्रेमाने करतात तिथे मी निश्चित सापडतो. कैसे माझ्या गुणी धाले, देश काळा ते विसरले, कीर्तन सुखे सुखावले अपनपांची. ते भक्त माझ्या गुणचिंतनात कसे तृप्त झाले बघ. तृप्तीमुळे देश आणि काळाला विसरले. नाम संकीर्तनाचा सुखात आपणच सुखावतात. अर्थात त्यांना सुख होण्यासाठी स्वतःशिवाय इतरांची गरज नाही. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखिल प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचं ग्रंथन ज्यात आहे असे सर्व प्रबंध जाणीवपूर्वक ज्यात अक्षर बांधलेले असतात त्याला प्रबंध म्हणतात. ते काव्यात्मक असोत वा गद्यात्मक असोत त्यांचं ते अध्ययन करतात आणि काव्यात्मक असेल तर गातात. याशिवाय आत्म अनात्म यांची योग्य अधिकारी भेटल्यास विशद चर्चा करतात. उदंड गाती आणि उदंड चर्चा करीती असा अन्वय आहे. हे बहु असो या परी कीर्तित माते अवधारी, एक विचरती चराचरी पांडू कुमरा. ऐक अर्जुना, हा फार झालेला विस्तार आता राहू दे. अशा प्रकारचं कित्येक भक्त माझं गुणकथन करीत विश्वात विचरण करत असतात. हा नामचिंतन आणि गुणकथन करणारा प्रेमयुक्त भक्त आहे. गुणकथन करण्यासाठी अध्ययन आवश्यक असतं. नामचिंतनात माऊलीची एकमेक आहे. वैखरीने नामजप करणं सोपं आहे, परंतु हरिबुद्धीने हरिजप करणं दुर्लभ आहे. या प्रकरणात नामघोष हा शब्द आहे. केवळ नाम हे वाचन घेता येतं, परंतु त्यात घोष नसतो. परावाणीतून जो नामोच्चार होतो त्याला नामघोष म्हणतात. परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी या 4 वाणी आहेत. प्रत्येकीचं उच्चाराचं स्थान वेगवेगळं आहे. विस्तार अधिक होतोय म्हणून थांबलेलं उत्तम. यानंतर आणखी काही महात्मे आहेत, त्यांची पद्धत पुढे सांगतात. मग अनिक ते अर्जुना, साविया बहुवा जतना, पंच प्राणमना पाडाऊ घेऊनी, बाहेरी यमनियमांची काठी लाविली, आत वज्रासनाची पौळी 50 वैरी प्राणायामाची मांडिली वाहाती यंत्रे. अर्जुना, आणखी काही महात्मे आहेत जे मोठ्या तत्परतेने आत्मा जतन करण्यासाठी किंबहुना मला आत्मतत्वाने पाहण्यासाठी
पंचप्राणांसह मनाला मार्गदर्शक करून बाहेरून यम आणि नियमांचं कुंपण लावलं, अर्थात विषयांनी आत येऊ नये म्हणून या कुंपणाचा वापर केला. आत मूळबंधाचं आवार तयार केलं, त्यावर प्राणायामाच्या चालू असलेल्या तोफा ठेवल्या. तेथ उल्हाट शक्तीचे ने उजिवडे, मन पवनाचे ने सुरवाडे, 17 पाणी याडे बळाविले. तेथ उल्हाट शक्ती म्हणजे कुंडलिनी, तिच्या प्रकाशानं आणि प्राणायामरूपी वायूच्या आणि मनाच्या बळानं चंद्रामृताचं तळ बळकावलं. चंद्रामृताला 17 पाणी असं देखील नाव आहे, ज्याचं स्थान मस्तकात आहे. तेव्हा प्रत्याहारे ख्याती केली, विकारांची संपली बोहली, इंद्रिये बांधून आणली हृदयात. तव धारणा वारू दाटिले, महाभूतांते एकवटिले, मग चतुरंग सैन्य निवटिले संकल्पाचे. तेव्हा प्रत्याहारानं मोठा पराक्रम केला, विकारांचेच बोलणं संपवलं आणि इंद्रियांना बांधून हृदयात आणलं. तेव्हा वारू म्हणजे घोडे, धारणारूप घोडे दौडू लागले. शरीरातील पंचमहाभूतांना एकत्रित केलं. संकल्पाचे जे चतुरंग सैन्य होतं, मन बुद्धी चित्त आणि अहंकार यांना ठार मारलं. तयावरी जैत रे जैत, म्हणून ध्यानाचे निशान वाजत, दिशे तन्मयांचे झळकत एक छत्र. मग अंतःकरण वृत्ती असणारे चतुरंग सैन्य संपल्यामुळे जिंकलो रे जिंकलो म्हणून ध्यानाचा नगारा वाजू लागला. तन्मय म्हणजे स्वरूप ऐक्याचं एक छत्र म्हणजे साम्राज्य झळकताना दिसतं. हे ऐक्याचं एकमेव छत्र आहे, राज्य आहे. पाटी समाधी श्रियेचा शेखा, आत्मानुभव राज्य सुखा, पट्टाभिषेक देखा समरसे जाहला. यानंतर समाधीरूपी लक्ष्मीसह आत्मानुभव सुखाच्या राज्यात पट्टाभिषेक झाला. किंबहुना आत्मानुभव राज्य सुखावर राजा म्हणून अभिषिक्त झाला. हा राज्याभिषेक समरसेने केला असं पहा. ऐसे हे गहन अर्जुना माझे भजन, आता ऐके सांगेन जे करीती एक. ऐसे हे गहन अर्जुना माझे भजन, आता ऐके सांगेन जे करीती एक. अर्जुना, अष्टांग योगद्वारे होणारे माझे भजन खूप गहन आहे. आता इतर जे भजन करतात ते मी सांगतो, तू ऐक. तरी दोन्ही पालव वेरी, जैसा एक तंतू अंबरी, तैसा मी वाचून चराचरी जाणती ना. आदी ब्रह्मा करुणी, शेवटी मशक धरुनी, माझी समस्त हे जाणोनी विस्वरूप माझे. मग वाड धाकुटेन म्हणती, सजीव निर्जीवनेन ती, देखिली वस्तू जो लुंटिती मीची म्हणोनी. नमन भक्ती करणारे जे भक्त आहेत ते माझ्याशिवाय चराचरात कोणालाच जाणत नाहीत. वस्त्राच्या 2 पदरात जसा एक तंतू असतो त्याप्रमाणे पूर्ण विश्वात ते मला पाहतात. चिलटापासून आरंभ करून ब्रह्मदेवापर्यंत यात जे मध्यभागी येतात त्यांच्यासह हे परमात्म्याचे स्वरूप आहे असं जाणून मग हा जीव लहान आहे मोठा आहे असं न म्हणता सरजीव निर्जीव हा भेद न जाणता जो दृष्टीपुढे येईल त्यास मीच समजून सरळ लोटांगण घालतात. आपले उत्तमत्व नाठवे, पुढील योग्य नेनवे, एक सरे व्यक्तिमात्राचे निनावे नमुंची आवडे. जैसे उंची हुनी उदक पडिले, ते तलवटवरी येऊन लागले, तैसे नमिजे भूत जात देखिले, ऐसा स्वभावची तयांचा. नमस्कार करताना आपला चांगुलपणा किंबहुना उत्तमत्व आठवत नाही. समोर आलेला योग्य न जाणता सर्व वस्तुमात्राला एकसारखं नमस्कार करणं आवडतं. ज्याप्रमाणे उंचावरून पडलेलं पाणी तळाकडे आपोआपच जातं त्याप्रमाणे प्राणीमात्र पाहिल्यावर नमन करावं हा त्यांचा स्वभाव झालेला असतो. का फळती या तरुची शाखा, सहजे भूमिसी उतरे देखा, तैसे जीव मात्रा शेखा खालवती ते. अथवा झाडाची फळभारानं भरलेली फांदी आहे हे सहजच वागते त्याप्रमाणे सर्व जीवमात्रांना पाहिल्यावर ते विनम्र होतात झुकतात. अखंड गर्वता होनी असती, तयांची विनय हेची संपत्ती, जय जय मंत्रे अर्पिती माझ्या ठाई, नमिता मानापमान गळाले, म्हणून यवचिता मीची जहाले, ऐसे निरंतर मिसळले उपासिती. ते नेहमी गर्वहीन अर्थात
निराभिमानी झालेले असतात. विनय हीच त्यांची संपत्ती असते. ते माझ्या ठिकाणी जय हो हा मंत्र अर्पण करत नमन करीत असतात. मानापमान गळून गेल्यामुळे ते सहजगत्या माझं स्वरूप होतात, किंबहुना मीच होतात. या प्रकारे माझ्यात मिसळून निरंतर माझी भक्ती करतात. अर्जुना हे गुरुवी भक्ती सांगितले तुझ प्रती, आता ज्ञान यज्ञे यजिती ते भक्त ऐके. अर्जुना, ही नमन भक्ती सर्वात श्रेष्ठ आहे, किंबहुना ही भक्तीची गुरु आहे. मी तुला सांगितले आता ज्ञान यज्ञानं ते जे भक्त भजन करतात ते ऐक. परी भजन करीती हातवटी तू जाणता हासी किरीटी, जे मागाई या गोष्टी केली आम्ही तवा थीजी. अर्जुन म्हणे, हे दैवी किया प्रसादाचे करणे, तरी काय अमृताचे आरोगणे पुरे म्हणवेल. परंतु अर्जुना, ज्ञान यज्ञानं भजन करण्याची पद्धत तुला माहीत आहे, कारण मागे 4थ्या अध्यायात या गोष्टी आपण केलेल्या आहेत. तेव्हा अर्जुन म्हणाला, जी महाराज ऐकलेलं आहे. हे परमेश्वरी कृपेचं करणं आहे, अर्थात तिचा कृपा प्रसादादी देणं आहे. तरी देखील देवा, अमृताच्या जेवणाला कुणी पुरे म्हणेल का? या बोला श्री अनंते लागटा देखिले तयाते, की सुखावले निचित्ते डोलत असे. म्हणे, भले केले पार्था हे रवी हा अनवसर सर्वथा, परी बोलवितसे असता तुझी माते. अर्जुनाच्या बोलण्यावरून हा लगट म्हणजे श्रवणासाठी आसक्त आहे असं पाहिलं, आणि श्री अनंत सुखावल्या चित्तानं डोलू लागले आणि म्हणाले, अर्जुना, फार चांगलं केलंस. तसं पाहिलं तर या रणांगणावर तत्त्वज्ञान सांगण्याची योग्य वेळ नाही, परंतु तुझी आस्था मला बोलायला भाग पडते. तव अर्जुन म्हणे, हे काई चकोरे वीण चांदिनेची नाही, जगची निवविजे हा तयाच्या ठाई स्वभाव कीजी. तेव्हा अर्जुन म्हणाला, देवा, हे काय बोलता? चकोर पक्षी असला तरच चांदणं असतं का? जगाला शांत करावा हा चंद्राचा स्वभावच आहे, किंबहुना चंद्राच्या ठिकाणी हा स्वभाव असतो. हे रे चकोरे तिये आपुले चाडे, चांचू करीती चंद्राकडे, देवी आम्ही विनवते थोकडे देवा कृपा सिंधू. देवा, चकोर जे आहेत ते आपल्याला काही मिळावं या इच्छेने चंद्राकडे चोच करतात. आम्ही आपली विनंती करतो ती फार थोडी आहे. आपण कृपा सिंधू आहात. जी मेघा पुलिये प्रौढी, जगाची आरती दवडी, वांचुनी चातकाची तहान केवढी ती वर्षाव पाहुणी. जी मेघ आपल्या मोठेपणामुळे या तहानलेल्या जगाची इच्छा पूर्ण करतात. जेव्हा मेघांचा वर्षाव पाहतो तेव्हा लक्षात येतं चातकाची तहान केवढी आणि मुसळधार पाऊस केवढा. परी चुळा एकाची या चाडे, जीवी गंगे तेंची ठाकणे पडे, देवी अर्थ बहु का थोडे तरी सांगावे देवे. तहान भागवण्यासाठी एक चूळ पाणी हवंय, परंतु गंगेलाच जसं जावं लागतं तसं इच्छा लहान आहे की मोठी आहे ते देवाला सांगावंच लागतं. अर्थात इच्छेचा आकार महत्त्वाचा नाही, परंतु आम्हाला देवाशिवाय पर्याय नाही हा एकनिष्ठपणा अर्जुनात आहे, हे माऊली अन्योक्तीने सांगतात. तेथे देवे म्हणितले राहे, जो संतोष आम्हा झाला आहे, तयावरी स्तुती साहे ऐसे उरले नाही. पै परी सतू आहासी निकिया परी, त्यांची वक्तृत्वावर आडी करी, ऐसे पुरस्करोनी श्रीहरी आदरिले बोलो. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, असू दे, तुझी ऐकण्याची आस्था पाहून आम्हाला संतोष झाला आहे. यावर तू स्तुती करावी आणि ती आम्ही सहन करावी असं काही उरलेलं नाही. तू चांगल्या प्रकारे ऐकत आहेस. तुझं ऐकणंच आमच्या वक्तृत्वाला मदत करत आहे. अर्जुनाला अशी शाबासकी देऊन पुढे बोलण्यास प्रारंभ केला. ज्ञान यज्ञेन चाप्यन्य यजंतो मामुपासते, एकत्वेन पृथक्त्वेन बहुधा विश्वतो मुखम. काही भक्त देखील ज्ञान यज्ञाद्वारे भजन करीत असता एकत्वाने तर काही भेदरूपाने सर्वतोमुखी असणाऱ्या मी माझी अनेक प्रकारे उपासना करतात. तरी ज्ञान यज्ञ तो एव रूप, जेथादी संकल्प हा यूप, महाभूते मंडप भेदतो पशु. मग पाचांचे जे विशेष गुण अथवा इंद्रिये आणि प्राण, हेची यज्ञोपचार भरण अज्ञान घृत.
तर ज्ञानयज्ञ अशा प्रकारचा आहे जिथं आधी संकल्प म्हणजे एकोहम बहुश्याम प्रजायेय, अर्थात मी एक आहे, अनेक रूपानं व्हावं, हा यज्ञात पशु बांधण्यासाठी केलेला खांब आहे. याला युप असं म्हणतात, मराठीत यज्ञस्तंभ म्हणतात. महाभूत हा मंडप असून भेद हा पशु आहे. मग पंचमहाभूतांचं जे विशेष गुण आहेत, शब्द स्पर्श रूप रसगंध अथवा इंद्रिय म्हणजे पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय आणि प्राण हे यज्ञ साहित्य असून अज्ञान हे तूप आहे. तेथ मनबुद्धीची या कुंडा, आत ज्ञानाग्नी धडफुडा, साम्यतेची सोहाडा वेदिका जाणे, सविवेकमती पाटव, तेची मंत्रविद्या गौरव, शांती सुखस्रुव जीव यजवा. अर्जुना, मन बुद्धीच्या कुंडात ज्ञानाग्नी प्रदीप्त झालेला असतो. भूतमात्रातील साम्यता जो यज्ञातील मजबूत ओटा आहे. विवेकयुक्त बुद्धीचं चातुर्य तीच मंत्रविद्येचा गौरव हा श्रुक घृत टाकण्याच्या पळीचा पुढचा भाग आहे, जो वडाच्या पानाच्या आकाराचा असतो. सुरुवात त्या पात्राची गोल लाकडाची दांडी शांतीची असून यजमान हा जीव आहे. तो प्रतितीचे निपात्रे, विवेक महामंत्रे, ज्ञानाग्नी होत्रे भेदनाशी, तेथ ज्ञान सरोनी जाये, आणि यजिता यजन हे ठाये, आत्मसमरसी न्हाये अवभृती जेव्हा, तेव्हा भूते विषय करणे, हे वेगळाले काही न कर म्हणे, आघवे कची ऐसे जाणे आत्मबुद्धी. मग तो यजमान अनुभूतीच्या पात्राने सारासार या विवेकरूपी महामंत्रानं ज्ञानरूप अग्निहोत्र कर्मानं भेदाचा नाश करतो. त्यावेळी अज्ञानरूपी घृत संपून जातं आणि यजन व यजिता अर्थात यज्ञ करणारा दोन्ही जागच्या जागी थांबतात. अर्थात यज्ञाची सांगता होते. समाप्तीनंतर जे स्नान होतं त्याला अवभृत स्नान म्हणतात. आत्मैक्यतारूपी पाण्याने जेव्हा तो यज्ञाचं शेवटचं स्नान करतो तेव्हा पंचमहाभूत, पंचविषय, इंद्रिय ही आपल्यापासून काही वेगळी आहेत असं म्हणत नाही, कारण आत्मबुद्धीमुळे सर्व एकच आहे असं तो जाणतो. जैसाचीला तो अर्जुना, म्हणे स्वप्नींची हे विचित्र सेना, मीची जाहलो होतो ना निद्रावशे, आता सेना ते सेना नव्हे, हे मीच एक आघवे, ऐसे कत्वे मानवे विश्वतया. अर्जुना, जागा झालेला मनुष्य आपल्या स्वप्नाविषयी बोलताना म्हणतो, स्वप्नात जी विचित्र सेना पाहिली ती स्वप्नात मीच झालेलो होतो, कारण निद्रेच्या अधीन झाल्यामुळे मला हे स्वप्न पडलं. आता मी जागा आहे. स्वप्नातील सेना ही वास्तविक सेना नसून मीच एकटा संपूर्ण सेना झालो आहे. आता जसा मला एकत्वाचा अनुभव आला त्याप्रमाणे संपूर्ण विश्वात एकत्व वाटतं, किंबहुना एकत्वाची प्रतीती येते. मग तो जीव हे भाष सरे, आ ब्रह्म परमात्म बोधे भरे, ऐसे भजती ज्ञानात वरे एकत्वे येणे. मग तो जीव आहे ही भाषा संपते. ब्रह्मदेवापासून कृमी कीटकांपर्यंत सर्व परमात्मा स्वरूप आहेत. या ज्ञानाने तो परिपूर्ण होतो. याप्रमाणे काही भक्त ज्ञानयज्ञाद्वारे एकत्वाने माझे भजन करतात. अथवा अनादी हे अनेक, जे अनासारिखे का एक, आणि नामरूपादिक तेही विषम, म्हणून विश्व भिन्न भिन्न, परी न भेदे तयाचे ज्ञान, जैसे अवयव तरी आन आन, परी एकेची देहींची. हा एक ज्ञानयज्ञाचा प्रकल्प झाला. आता आणखी एक प्रकार म्हणजे हे विश्व अनादी आहे, एकसारखे नाहीत, भिन्न भिन्न स्वभावाचे आहेत. याशिवाय नाम आणि रूप हेही विषय आहेत. या विश्वाच्या भिन्नतेमुळे त्याच्या ज्ञानात भेद नसतो, अर्थात तो भेदात अभेद पाहतो. ज्याप्रमाणे शरीराचे अवयव भिन्न आहेत परंतु ते एकाच देहाचे आहेत, त्याप्रमाणे का शाखा सानिया थोरा, परिया हाती एकाची तरुवरा, बहुरश्मी परी दिनकरा एकाचे जेवी, तेवी नाना विधा व्यक्ती, आनाने नामे आनाने वृत्ती, ऐसे जानती भेदला भूती अभेदा माते. किंवा लहान मोठ्या फांद्या जरी असल्या तरी त्या एकाच झाडाच्या आहेत. सूर्यकिरण ही अनंत असली तरी सूर्य जसा एकच आहे त्याप्रमाणे नाना प्रकारची माणसं आहेत, त्यांचे स्वभाव आणि नावे वेगवेगळी आहेत. अशा भेदयुक्त प्राणीमात्रात जो मी अभेद स्वरूपात आहे त्याला ते पाहतात, अर्थात बाहेरची भिन्नता त्याच्या अंतःकरणात भेद निर्माण करत नाही. संपूर्ण विश्व एकत्वाने पाहतो.
येणे वेगळालेपणे पांडवा, करीती ज्ञान यज्ञ बरवा, जेन भेदती जाणीवा जाणते म्हणूनी. अर्जुना, विश्वाच्या भिन्नतेकडे अभेदाने पाहतात ते उत्तम ज्ञान यज्ञ करतात, कारण ते व्यापकानुभूतीचे जाणते असल्यामुळे त्यांच्या ज्ञानात भेद नसतो, किंबहुना त्यांचं ज्ञान अभेद स्वरूपाचं असतं. ना तरी जे धवाजिये ठाई, देखती काजे काही, ते मी वाचून नाही ऐसाची बोध. पाहे पा बुडबुडा जीव ते जाये, तीव ते जळतया एक आहे, मग विरे अथवा राहे तरी जळाची माझी. अथवा जेव्हा ज्या ठिकाणी जे जे काही पाहतात ते माझ्या वाचून दुसरं नाही, हेच त्यांचं ज्ञान असतं असं पहा, की पाण्यावरील बुडबुडा जिकडं जाईल तिकडं त्याला एकमात्र पाणी असतं, राहिलं तरी पाण्यातच अथवा फुटला तरी पाण्यातच. का पवने परमाणू उचलले, ते पृथ्वीपणा वेगळे नाही गेले, आणि मागवते जरी पडले तरी पृथ्वीची वरुते. तैसे भलतेथ भलतेने पावे, भलते ही हो अथवा नोहावे, परी ते मी ह्यैसे आघवे होऊने ठेले. अथवा वायूने पृथ्वीचे धुलिकण आकाशात नेले, त्यांच्यातील पृथ्वी तत्व बाजूला गेलं नाही, पुन्हा ते कण धर्तीवर आले, ते पृथ्वीच असतात. त्याप्रमाणे पाहिजे तिथं पाहिजे त्या भावनेने कोणताही पदार्थ असो वा नसो, परंतु असण्या नसण्यासकट अनुभूतीच्या दृष्टीतून ते पूर्ण स्वरूपाने पूर्ण झालेले असतात, किंबहुना पूर्ण होऊन राहतात. देश काळ रूप सत्ता भाव आणि अभाव काहीही असो, ज्ञानानुभूतीमुळे ते पूर्ण होऊन जगात नांदतात. अगा हे जेवढी माझी व्याप्ती, तेवढीची तयांची प्रतीती, तैसे बहुदाकारी वर्तती मीची होनी. अरे अर्जुना, जेवढी माझी व्याप्ती आहे तेवढीच व्यापक त्यांची अनुभूती असते. मद्रूप होऊन अनेक प्रकारात ते वर्तत असतात. ज्ञानानुभूती ही व्यापक आहे, परंतु भिन्न भिन्न आकारात भिन्न स्वभावात ते अनेकत्वाने नांदत असतात. हे भानुबिंबावडे तया, सम्मुख जैसे धनंजया, तैसे ते विश्वायया समोर सदा. अर्जुना, वाटेल त्याला सूर्यबिंबाच्या समोर उभं राहता येतं, अर्थात जो कोणी सूर्यासमोर असतो त्याला सूर्य नेहमी समोरच असतो. सारांश, आपण महान आहोत, आपलं महत्त्व वेगळं आहे, म्हणून सामान्य माणसात अहंकार येतो. ज्ञान यज्ञ करणारे विशेष करून पृथकत्वाने भजन करणारे सदैव जगासमोर असतात. कोणत्याही माणसाला तेजस्वी सूर्यासमोर सन्मुख उभं राहता येतं. अगातयांची या ज्ञाना, पाठी पोट नाही अर्जुना, वायू जैसा गगना सर्वांगी असे. अरे अर्जुना, पृथकत्वाने ज्ञान यज्ञ करणाऱ्या ज्ञानाच्या ज्ञानाला आप आणि परभाव नसतो. वायू आकाशात ज्याप्रमाणे सर्वांगाने असतो त्याप्रमाणे हा समग्रतेने ज्ञानस्वरूप असतो, अर्थात त्याच्यात ज्ञानात भेद नसतो. तैसा मी जी तुला आघवा, त्यांची तू कतयांची या सद्भावा, तरी न करिता पांडवा भजन जाहले. वायू ज्याप्रमाणे गगनाशी एकरूप होतो त्याप्रमाणे मी संपूर्ण जेवढा आहे तेवढीच त्याची सद्भावना व्यापक आहे, किंबहुना तोही माझ्याच वजनाचा आहे. तो आणि त्याचं ज्ञान व्यापक असल्यामुळे त्यानं कृतीने जरी भजन केलं नाही तरी सहजच सद्भावनेमुळे त्याचं भजन होतं. एरवी तरई सकळ मीची आहे, तरी कवनी के उपासिला नोहे, येत एके जाणणे वीन ठाये अप्राप्तीसी, परी ते असो येणे उचिते, ज्ञान यज्ञे यजित सांते, उपासी ती माते ते सांगितले. एरवी तरी सामान्य अवस्थेत सर्व मीच आहे, एरवी तरी सामान्य अवस्थेत सर्व विश्व मीच आहे, मग कोणाकडून कुठे आणि केव्हा सर्वांच्याद्वारे मी उपासला जात नाही का? अर्थात सर्वत्र माझीच भावना उपासना म्हणजे माझ्यात व्यवहार होतात. अप्राप्त म्हणजे ज्ञान प्राप्त न झालेला, त्याला इथं फक्त एक जाणीव नसते, परंतु त्याचं ते असू दे. उत्तम प्रकारे ज्ञान यज्ञाने भजन करत जी माझी उपासना करतात ते भक्त तुला मी सांगितले. अखंड सकळ हे सकळामुखी, सहजे अर्पत असे मज एकी, की नेनने यासाठी मूर्खी न पविजेची माते. जगात सर्वजण सर्वांच्या मुखात अखंड अर्पण करत असतात, ते सहजपणे मला एकट्याला अर्पण होत असतं. हे मूर्खांना कळत नसल्यामुळे ते मला प्राप्त होत नाहीत.